तुमच्या काही केसेस सांगा ना मला की नक्की तुम्ही करता काय. ह्या रेफरन्सने मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगतो की जर नोट अगदी जेन्युइन असेल तर माझे काही ठोकताळे आता इतक्या वर्ष अभ्यास करून झाले की पहिल्या 4-5च वाक्यात रिझन लिहिलेलं असतं. रिझन वाईफ कमल नंतर प्लीज डोनेट आय सॉरी डॅडी आणि मम्मी त्यांनी लिहिलेलं आहे. त्याला जे लहानपणापासून कार्टून आवडायचं ते कार्टून त्यांनी काढलेलं आहे. त्यानंतर त्यांनी आय डोनेट करायला सांगितलं. म्हणजे एकीकडं त्याला नक्की आपण काय करतोय हे त्याला माहिती होतं आणि आम्ही हेच वाचतो. आणखीन एक फार भारी किस्सा सांगतो. पुण्यामध्ये नामवंत कॉलेज आहे. एका फळ्यावर लिहिलेलं होतं की तेरे माँ को कुत्ता डॅश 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 डॅश. तुमच्या मनात घाणीपेक्षा घाण लिहिलेलं होतं. मी त्या फळ्याच्या इथं गेलो. माझी उंची मला माहिती, मी 5 फूट 6 इंच आहे. मी हात केला लिहायला गेलो तर माझा हात पुरत नव्हता. 5 फूट 6 इंचाची जी पोरं ती सगळी बाहेर जा. 70-80 पोरं वर्गात असतात. नेहमी पोरं निघून गेली. परत मी त्यांना म्हणले की सगळ्यात महत्वाचं जी महाराष्ट्रीयन पोरं आहेत ती बाहेर जा. आता तुम्ही म्हणाल महाराष्ट्रीयन लोक मी जायला का सांगितली. मी 96 नोट बघितली. ह्या अकाउंटमध्ये हे पैसे आहेत, ह्या व्यक्तीने मला त्रास दिलेला आहे. त्याच्यापेक्षा त्याने असं लिहिलं होतं की मी मेल्यानंतर माझा फोटो मी करायला टाकलेला आहे. त्याच दुकानातनं तुम्ही फोटो घ्यावा. त्याचा चंदनाचा हार सुद्धा मी आणून ठेवलेला आहे. तो चंदनाचा हार घ्यावा आणि तो ह्याच भिंतीवर लावावा. किती पत्र आहेत मॅडम. म्हणजे कोणाला प्रश्न विचारला तो सांगेल की एखाद्या व्यक्तीला आयुष्यात 25 किंवा 30 पत्र आली. या माणसाला 400 ते 500 पत्र आली. ऑफिस मधल्या टायपिस्ट बरोबरच तुमच्या नवऱ्याचं काहीतरी आहे किंवा तुमच्या शेजारणी बरोबरच तो परवा पिक्चरला गेला होता. पण तुम्ही विचार करा की माझ्यासारख्या माणसासमोर तुम्ही 300 पत्र आणून टाकलेली आहेत. नंतर अक्षर तुमच्या डोळ्यासमोर नाचायला. मला काही सुचत नव्हतं, मला काही सुचत नव्हतं. त्यामुळे मी पत्र असं करताना आपण म्हणतो ना काही सुचत नाही, असं पत्र करत होतो. मला पत्राला एक वास आला. तुम्हाला धमक्या येत असतील कारण हे खूप रिस्की काम आहे. 15 वर्षापूर्वी मला पहिल्यांदा धमकीचं पत्र आलं होतं. मी तुझं असं करू. मी ते वाचलं आणि मी सिरियस झालो. कारण मला हँडरायटिंग कळतं ना. मी त्या अधिकाऱ्यांकडे गेलो ना असं ते म्हणजे फाडून टाक. म्हणलं का हो सर. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत खास पाहुणे फोरेन्सिक ग्राफॉलॉजिस्ट राजेंद्र भिडे. त्यांनी निरनिराळ्या युनिफॉर्म फोर्सेसला गुन्हे पकडायला मदत केली आहे हस्ताक्षर विश्लेषण करून. आज त्यांनी फसवणूक, फोर्जरी आणि त्याचबरोबर धमकीची पत्र ह्याचं विश्लेषण करून ते कसं बरं गुन्हे सोडवतात हे खूप सुंदर समजावून सांगितलं. हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व काहीला जरूर सबस्क्राईब करा. तर मग चला बघूया राजेंद्रजी आज आपल्याला काय सांगतायत. नमस्कार राजेंद्रजी, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मॅडम. मनापासून आनंद झाला सर्व काहीमध्ये येऊन आणि छान वाटतंय खूप दिवसानंतर कोणाशी तरी बोलताना. तुमचं जे क्षेत्र आहे म्हणजे फोरेन्सिक ग्राफॉलॉजिस्ट हे इतकं वेगळं आहे आणि जवळजवळ कितीतरी वर्ष तुम्ही हे करताय आणि हँडरायटिंगवरनं गुन्हेगार शोधणं वगैरे. तर मला सगळं हे खूप वेगळं, नवीन आणि इंटरेस्टिंग वाटतं आहे. तर तुमच्या काही केसेस सांगा ना मला की नक्की तुम्ही करता काय. मॅडम, पहिल्यांदा मुद्दाम आपण एका केसने सुरुवात करूयात. पुण्याच्या जवळ राहणाऱ्या एका गावामध्ये एका मुलीच्या होणाऱ्या सासू सासऱ्यांना एक पत्र आलं होतं. त्या पत्रामध्ये थोडंसं वेगळं काहीतरी लिहिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये लिहिताना त्यांनी की मुलगी चांगली नाही आहे किंवा तुमच्या मुलाला माहिती आहे ती मुलगी चांगली नाही आहे असं ते पत्र त्यांना पाठवलेलं होतं. आणि ती मुलगी माझ्याकडे आली आणि तेव्हा ती मला म्हणते की सर हे खूपच विचित्र झालेलं आहे की माझं लग्न मोडायचा प्रयत्न झाला आहे. तर साधं सोपं आम्ही पहिल्यांदा रँडमली पत्र बघतो. पत्रामध्ये साधारण काय कंटेंट्स आहेत ते बघतो. हस्ताक्षराचा पोत, आपण मुद्दाम मराठीतला शब्द वापरूयात, हस्ताक्षराचा पोत बघतो. त्यांनी प्रेशर काय दिलं ते बघतो. आणि हे पत्र बघितल्यानंतर आमच्या डोक्यात वेगवेगळ्या विषय पहिल्यांदा अभ्यासले असल्यामुळे प्रश्न निर्माण होतो. हेच समजा जर आत्ता आपण पत्र घेतलं त्या मुलीला आलेलं तर त्याच्या होणाऱ्या सासू सासऱ्यांना पत्र पाठवताना त्यांनी आदरणीय काका काकू असं लिहिलेलं होतं. त्यानंतर वाक्य लिहिलं होतं की प्रस्तावना पुरे झाली. आणि जे होतं ते इतकं साधं सोपं. एखादी शिवी जरी त्या पत्रात असेल तरी ती सभ्य शिवी आपण असं म्हणत. शिवी सभ्य नसते पण त्या पत्रातल्या काही जर काही लिहिलेलं असेल तर ते सभ्य शिवीतला प्रकार होता. आणि मग मराठी बघितल्यानंतर असं लक्षात आलं की अतिशय चांगलं मराठी आहे आणि चांगलं मराठी आणि एक चुकून लिहिणाऱ्याच्या हातनं स्त्रीलिंगी वाक्य आलेलं होतं. त्यामुळे मग साधं सोपं जातं. कारण एखाद्याला जर कोणी पत्र लिहित असेल तर त्याच्यामागे ते पत्र लिहिणाऱ्याचा उद्देशच असतो की समोरचा डिस्टर्ब झाला पाहिजे किंवा त्याचं एखादं आता समजायचं लग्न मोडलं पाहिजे. त्यामुळे जेव्हा रँडमली पत्र येतात आम्ही प्रश्न पहिलं विचारतो की बाबा तुझं कोणावर काही भांडण आहे का. मग आम्ही त्याला कॅरेक्टरिस्टिक्स सांगतो की बाबा तुझं भांडण झालं
ती मुलगी आहे का. त्याने त्या जेल लिहिणाऱ्याने आणखीन एक आमच्यासाठी फार चांगलं काम केलेलं होतं की ते पत्र एका इन्व्हलपमधनं आलेलं होतं. आणि इन्व्हलपमधनं जे पत्र आलं तर त्या पत्रामध्ये त्यांनी पत्ता जो लिहिलेला होता की समजा एक आपण कुठलाही पत्ता घेऊ, आता तुमचा घेऊयात पत्ता, आता मला तुमचा लोकल ॲड्रेस पिनकोड सकट माहिती नाही आहे, परंतु मला कोणीतरी विचारलं तर मी सांगेन की हॉटेलच्या समोरची बिल्डिंग आहे, त्याच्या 4थ्या मजल्यावर आहे. त्याला आम्ही असं म्हणतो की लँडमार्क लिहून त्यांनी ते इन्व्हलपवर लिहिलेलं होतं. मग तो सगळ्यात आमच्या दृष्टीने मोठा क्ल्यू असतो की लँडमार्क लिहिलं ह्याचा अर्थ ती व्यक्ती तिथं जाऊन आलेली आहे, ती व्यक्ती तिथं गेली असल्यामुळे तिला लँडमार्क माहिती आहे. त्या व्यक्तीने लिहिलं होतं की बस नंबर सो अँड सोच्या समोरच्या असं पत्ता लिहिला होता आणि लिहिलं होतं. मग बस नंबर याचा अर्थ तिला बस नंबरच का अट्रॅक्ट झालेला ह्याला, तर मग ती येणारी बसने होती का, किंवा ती बसने यायची आणि घराच्या समोर बस स्टॉप आहे तिला माहिती आहे. बरं, दुसरं त्यामुळे ती जवळची व्यक्ती असली पाहिजे त्या घरात येणारी, कारण तिला लँडचे आपण पोझिशन म्हणतो ते माहिती आहे, जॉग्राफिकल लोकेशन म्हणतो आपण ते माहिती आहेत. दुसरी गोष्ट, मला जर समोरच्याला डिस्टर्ब करायचं तर मी आदरणीय काका काकू का लिहीन. काका काकू लिहिताना आदरणीय जर शब्द लिहिलेला आहे ह्याचा अर्थ त्या काका काकूंशी ती निगडीत आहे, ती त्या घरात रेग्युलर येणारी आहे. प्रस्तावना पुरे झाली लिहिणारे एक 3 शब्दांचं वाक्य लिहिणार आहे, ह्याचा अर्थ मराठी चांगला आहे, शक्यतो पुण्यातलं असण्याची शक्यता त्यामध्ये काही होते, स्त्रीलिंगी आहे. मग त्या पोरीला प्रश्न विचारले, बाई असं तुझ्याकडं कोण आहे, असं कोण आहे. आणि मग आम्ही काय करतो, याला आम्ही झिरोईंग म्हणतो की तुम्हाला असा प्रश्न पडतो की नक्की कोणी पाठवलं, पण आम्ही हे जे प्रश्न विचारल्यानंतर किंवा तिचं मराठी चांगलं पाहिजे, पुण्यातली आहे का पहिली गोष्ट, नंतर तुमच्या घरी मग त्यामुळे एक फक्त 5 किंवा 6 हँडरायटिंगचे सॅम्पल तिच्या डोळ्यासमोर आले की ही व्यक्ती मला पाठवू शकते. आणि त्यातलं सॅम्पल घेतल्यानंतर आम्ही मॅच केल्यानंतर ज्या पोरीने लिहिलं होतं ती पोरगी सापडली. तेव्हा काही वेळेला लोकांना असं वाटतं की आम्ही काहीतरी जादूगार आहोत का, अजिबात जादूगार नाही आहे आम्ही सहज सोपं, म्हणजे माझं आवडतं वाक्य की वाक्य आणि कागद माझ्याशी बोलतो, माझ्याशी गप्पा मारतात आणि मला सांगतो की मी का जन्माला आलो आहे. आणि जे जन्माचं कारण एकदा कळलं की केस आपोआप सुटत जाते. आता तुम्ही अगोदर विचारलं की आम्ही हँडरायटिंग फॉरेन्सिक करतो म्हणजे काय करतो, तर सर्वसाधारणपणे भारतामध्ये जे आपण करतो त्याला जुन्या काळात एव्हिडन्स ॲक्ट 45 म्हणायचे, आता त्याचं काहीतरी नवीन दंडसंहिता आली, त्यातला नंबर मला लक्षात नाही आहे, परंतु ते भारतात फक्त तेवढंच कोर्टामध्ये मान्य आहे की बाबा ह्यांची असलेली सही ह्यांची आहे किंवा नाही, किंवा ह्यांचं असलेलं अक्षर ह्यांचं आहे किंवा नाही, याला म्हणतात हँडरायटिंग मॅचिंग. तर हे करणारं भारतामध्ये पोलिसांचं खूप चांगलं डिपार्टमेंट आहे, CIDचं डिपार्टमेंट काम करतं, CBIचं डिपार्टमेंट काम करतं, त्यांच्याकडं ऑफिशियली कागदपत्र जातात. आता कागदपत्र आमच्याकडं पण येतात, आमच्याकडे 2 पद्धतीत कागदपत्र येतात, हँडरायटिंग मॅचिंगसाठी सुद्धा येतात. हे बघा, हे सिग्नेचर फ्रॉड झाली, ते त्याच माणसाची सिग्नेचर आहे का, फोर्जरी वगैरे असं. फोर्जरी, तुम्ही ज्याला फोर्जरी हा शब्द सहज वापरता, तर ही सिग्नेचर त्याच माणसाची आहे का, ह्याला म्हणतात की आपण एव्हिडेन्शियल याची व्हॅल्यू भारतामध्ये मान्य केली जाते. दुसरा जो प्रकार मी तुम्हाला मगाशी सांगितलं की भाषेचा आणि लिखाणाचा अभ्यास करून त्या माणसाची सायकॉलॉजीचा अभ्यास करणं आणि सायकॉलॉजीचं इंटरप्रिटेशन करणं, ह्याला हस्ताक्षर मानवी स्वभाव विश्लेषण आपण म्हणतो, त्याला ग्राफोलॉजी असं म्हणतात. आता ग्राफोलॉजी हा शब्द का आला, तर आपण ओलॉजी हा ग्रीकवरून आलेला शब्द की ज्याला सायन्स म्हणतो आपण, सायकॉलॉजी म्हणा किंवा तुम्ही गायनॉकॉलॉजी म्हणा, तर ओलॉजी हा वर्ड ग्रीकमधनं आलेला आहे. ग्राफ म्हणजे तुम्ही जे कागदावर काढतात, तुम्ही आता त्याला अक्षर म्हणता, हे हे अक्षर आहे, परंतु तो पेनाने किंवा पेन्सिलने काढलेला ग्राफ असतो, त्या ग्राफच्या सेटला आपण अक्षराचं नाव दिलेलं आहे, त्याला ग्राफोलॉजी असा शब्द म्हटला जातो. आता हे सगळं करताना जर तुम्ही बघितलं तर माणूस जसा हसतो, माणूस जसा चालतो, या क्रिया त्याच्या मेंदू आणि नर्वस सिस्टीमकडनं केंद्रित केल्या जातात. तर सगळ्यात जास्त जॉईंट आणि मसल ज्या क्रीडेमध्ये वापरल्या जातात, ज्या क्रियेमध्ये वापरल्या जातात, ते हँडरायटिंग असतं आणि ते सुद्धा मेंदूकडनंच कंट्रोल केलं जातं, नर्वस सिस्टीमकडनंच कंट्रोल केलं जातं. त्यामुळे तुमच्या एक साधं सोपं, माझं नेहमीच्या लेक्चरमधलं आवडतं वाक्य आहे की जमिनीच्या खाली असलेले भूकंप रिश्टर स्क्वेलद्वारे कागदावर येतात, तर तुमच्या मनातले असलेले भूकंप तुमच्या कळत नकळत तुम्ही लिहिताना कागदावर येतात. आणि ते वाचणं आणि त्या पद्धतीत त्याचा अर्थ लावणं, ह्याला म्हणतात इंटरप्रिटेशन ऑफ अ सायकॉलॉजी. तर तुम्ही म्हणता की जे हस्ताक्षर आहे त्याच्यावरनं तो लिहिणाऱ्याची मानसिक त्यावेळची परिस्थिती, त्याचा स्वभाव विशेष हे तुम्हाला कळतं आणि मग तुम्ही ते ज्यांनी लिहिलं आहे किंवा गुन्हा केला आहे त्याच्या मागावर जाता. मागावर जाण्यापेक्षा कसं आहे ना, कागदावर मागावर लागणं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणं हे पोलिसांचं काम आहे. माझं काम आहे माझ्याकडे आलेल्या क्लायंटला नक्की कोणी लिहिलं असेल ह्याची शक्यता आपण करत जातो, त्याला परत मगाचा शब्द घ्या, मी झिरोईंग करत जातो आणि असं असं आहे असं केलं जातं. समजा त्या पद्धतीचं हँडरायटिंग मिळालं तर आम्ही मॅचिंग पण करून देतो आणि आम्ही ते सबमिट पण पोलिसांना किंवा कोर्टांना करतो की बाबा असं असं हँडरायटिंग आहे आणि हे ह्या माणसाचं हँडरायटिंग ह्या कारणामुळे मॅच झालेलं आहे. आता एक दुसरा मला फायदा झाला आहे की मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळे आम्हाला जे ड्रॉईंग काढायला ॲटोकॅड नावाचं सॉफ्टवेअर लागतं, तर आता मी हे सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा टाकतो आणि
एक सगळ्यात चांगलं वाक्य जर हँडरायटिंग ॲनालिसिसमध्ये असेल तर ते म्हणजे एव्हरी सिग्नेचर एव्हरी अल्फाबेट इंडिव्हिज्युअल ड्रॉइंग क्रिएटेड बाय ह्युमन बिंग. प्रत्येक माणसाचं स्वतःचं व्यक्तिमत्व असलेलं ते एक ड्रॉइंग आहे आणि प्रत्येकाची त्यामध्ये स्वतःची एक आयडेंटिटी येते आणि ते वाचता आलं पाहिजे बस. त्यामुळे हे सगळं करताना असं लक्षात येतं की तुमच्या मनातली जी स्पंदनं आहेत ते अगदी साधं सोपं आहे की तुम्ही खूप घाईगडबडीत असाल आणि तुम्ही जेवायला बसलात तर ताट विस्कटलेलं असतं, आपण ज्याला म्हणतो इकडे तिकडे अन्न गेलेलं असतं. तर तसंच तुम्ही खूप रागात आहात, तुम्ही खूप गडबडीत आहात, तर तुमचा कागद तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की रेषा वर खाली जात आहेत, कुठंतरी काहीतरी झालेलं आहे. आपण रागात असेल, समजा टेबलवर करत असेल तर आपला मोठ्याचा आवाज जास्त येतो. तसं जेव्हा तुम्ही रागात असाल, हाय इंटेन्सिटीमध्ये असाल, तेव्हा तुम्ही पेन वापरताना पेनाचं प्रेशर कागदावर येतं, कारण तो मसल्स कंट्रोल जो आहे, ती जी ग्रीप आहे ती कागदामध्ये आतपर्यंत जाते. त्यामुळे ह्या गोष्टी तू परत एकदा तेच आहे की मानवी स्वभावाची जी काही स्पंदनं आहेत किंवा त्यावेळेचा सायकॉलॉजी आहे तर ती कागदावर येते. पण तुम्ही ते म्हणजे मी असं ऐकलं आहे की तुम्ही एकदम नोट स्पेशलिस्ट आहात. तुमच्याकडे अशी कुठली म्हणजे येतच असतील ना अनेक केसेस, मग त्याच्यावरनं तुम्ही म्हणजे मी असं म्हणेन इन्व्हेस्टिगेट कसं करता? इट्स लाईक इन्व्हेस्टिगेशन आणि त्याच्यातनं काय निष्पन्न काय निघतं? बेसिकली काय होतं ना की हा इतका खरं तर अतिशय चुकीचा प्रकार सगळीकडे असतो, परंतु आपण त्याला काही बोलू शकत नाही, कारण आजूबाजूला प्रत्येकाच्या कोणाच्या ना कोणाच्या तरी नातेवाईकाच्या आयुष्यात कुठं ना कुठे जवळचा किंवा लांबचा झालेली असते. माझ्या मते म्हणजे त्या माणसाला त्या काळातलं तात्कालिक असलेलं प्रेशर झेपलं गेलं नाही, तेव्हा सुटक्याचा सगळ्यात चांगला सोपा मार्ग त्याला जो वाटला तो म्हणजे ह्या जगातच निघून जाणं. म्हणजे आपण एखाद्या खोलीत बसलोय आणि आपल्याला सहन होत नाहीये आजूबाजूचा, आपण दरवाजा उघडून बाहेर जातो, तर तीच सायकॉलॉजी थोड्याशा वेगळ्या प्रकारात त्याला हा समाजाचा जो दरवाजा आहे तो उघडून तो बाहेर निघून जातो आणि ती असते. मग मध्ये जर तुम्ही बघितलं तर मध्ये तुम्ही डॉक्टर आहात त्यामुळे तुम्हाला जास्त अजून चांगला अभ्यास आणि कळेल ते की आपण एक असं म्हणतो की सायकॉलॉजीमध्ये 2 प्रकार असतात. एक म्हणजे स्टॅटिक सायकॉलॉजी, आपण ज्याला म्हणतो की कायमस्वरूपी तुमच्यामध्ये काहीतरी गुणधर्म असतात, स्वभावाचे गुणधर्म असतात, आणि काही पासिंग सायकॉलॉजी म्हणजे समजा मला राग येतो, हा मी रागीट आहे, पण माझा रागीट याच्या ज्या इंटेन्सिटी त्या समोरच्यावर परिस्थितीवर अवलंबून असतात, तेव्हा त्याला आपण पासिंग सायकॉलॉजी म्हणतो. तसंच हस्ताक्षर तुम्हाला सगळेजण म्हणतात, तर आम्ही नोटमध्ये काय करतो, ही नोट माझ्याकडे आल्यानंतर ती नोटचा तर आम्ही अभ्यास करतो. त्याच्या अगोदर त्या माणसाचा 8 दिवसापूर्वीचा हँडरायटिंग आपण अभ्यास करतो, त्याच्या अगोदर त्याच्या 1 महिन्यापूर्वीचा हँडरायटिंग अभ्यास करतो आणि त्याच्या अगोदर त्याच्या 6 महिन्यापूर्वीचा हँडरायटिंग अभ्यास आहे करतो. तुमच्याकडे? एक आता ही जी नोट आपल्याकडे आत्ता आहे, तर मला असं वाटतं की ही नोट हा विषय जरी अतिशय दुर्दैवी असला तरी अतिशय एक वेगळ्या पद्धतीची वेगळ्या पद्धतीचं म्हणणं चुकीचं आहे नोट असल्यामुळे, पण हे अतिशय वेगळ्या पद्धतीची नोट आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरात टेबलवर मॅट्स असतात, त्या मॅट्सच्या मागं लिहिलेली होती, कारण त्याला पटकन व्यक्त व्हायचं होतं आणि त्याला करायची होती. त्याचं त्यावेळची पासिंग सायकॉलॉजी प्लस रिजिड सायकॉलॉजी, पासिंग सायकॉलॉजी इंटरप्रिटेशन होतं. त्यात त्यांनी एकदम साधं सोपं लिहिलं. जर नोट अगदी जेन्युइन असेल तर माझे काही ठोकताळे आता इतक्या वर्ष अभ्यास करून झाले की पहिल्या 4-5च वाक्यात रिझन लिहिलेलं असतं. 4-5 वाक्याच्या पलीकडे रिझन फारसं मिळत नाही जर लॉंग टर्ममध्ये असेल किंवा शॉर्ट टर्ममध्ये असेल तर. जर तुम्हाला कोणी कारण नसताना मिसलीड करत असेल तर तुम्हाला ते कारण काही फारसं लिहिलं नाही. तर आता ही जी मॅटच्या मागची आहे तेव्हा त्याने पहिलंच वाक्य लिहिलं, रिझन वाईफ कमल. ॲक्च्युली आपण सही कधी करतो की कंटेंट संपल्यानंतर माझा आता मुद्दा संपलेला आहे त्यानंतर आपण सही करतो. पण नोटमध्ये तुम्ही बघाल रिझन वाईफ त्यांनी कमल नावाची इथं सही केलेली आहे. त्यानंतर प्लीज डोनेट आय. हा प्रश्न आता मला खूप वाटतो की जो माणूस स्वतःहून मरायला तयार आहे पण सामाजिक बांधिलकी किती त्याची योग्य आहे बघा, की तो मेल्यानंतर डोळे डोनेट करायचे सांगतोय. ॲट द सेम टाईम त्याची इनर सायकॉलॉजी जी आपण म्हणतो की स्टेडी सायकॉलॉजी, त्याच्यामध्ये सोसायटीविषयी असलेली सिंपती डोळे द्यायची त्याची वृत्तीही तिथं दिसून येते, पण तो करतोय आणि रिझन वाईफ म्हणून लिहितोय. त्यानंतर जर तुम्ही बघितलं की सॉरी डॅडी आणि मम्मी त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्याच्या लक्षात आले की आपण मम्मीचं स्पेलिंग चुकलंय म्हणून ते सुद्धा त्याने बरोबर केलंय. म्हणजे तुम्ही बघा की करताना मनस्थितीमध्ये त्याला स्पेलिंग चुकलेलं कळतंय. त्याला जे लहानपणापासून कार्टून आवडायचं ते कार्टून त्यांनी काढलेलं आहे. त्यानंतर त्यांनी आय डोनेट करायला सांगितलं, म्हणजे एकीकडं त्याला नक्की आपण काय करतोय हे त्याला माहिती होतं आणि आम्ही हेच वाचतो. पण मग असं कधी असं होतं का, म्हणजे 2 ह्याच्यावरनं मला असे प्रश्न सुचत आहेत की अटेम्प्ट केला आहे पण सक्सेसफुल झाला नाही आहे आणि कधी कधी होतं ना असं की ते नोट लिहून ठेवली आहे बट इट इज नॉट सक्सेसफुल. आणि दुसरं म्हणजे जे म्हणतात ना आम्ही म्हणजे मेडिकलला असताना हे करायचो की आणि किंवा होमिसाईड, तर ते कधी कधी डिफिकल्ट होतं पोलिसांना की हे नक्की काय की करून कोणीतरी त्यांनीच नोट लिहिली आहे असं लिहितात. तर हे असं कधी तुम्ही बघितली आहे का केस?
ह्या रेफरन्सने मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगतो की माझ्याकडे एक खूप दिवस एक व्यक्ती येते आणि त्या व्यक्तीच्या एका जवळच्या व्यक्तीने मुद्दाम जास्त रेफरन्स देत नाही आणि त्या व्यक्तीची आवड एका डॅममध्ये सापडलेली होती. आता त्यामध्ये नोट आमच्याकडे जी अभ्यासाला आली म्हणजे तो स्वतः घेऊन आला. पोलिसांनी स्वतः त्यांचं इंडिपेंडेंटली हँडरायटिंग केलं असेल पण तो माझ्याकडे घेऊन आला माझं नाव ऐकून आणि त्यानंतर मी बघितलं की त्याच्या ज्या केलेली होतं त्याचं आणि त्याच्यात ज्या वह्या होत्या त्याचं हँडरायटिंग परफेक्ट मॅचिंग होत होतं. त्या नोट त्याच व्यक्तीने लिहिलेली होती ज्यांनी केली ती. परंतु तुमचा प्रश्न एकदम वेगळ्या पद्धतीत तिथं आम्हाला असा जाणवला की बाकीचं काही ज्या माहिती कळलं तर त्याबरोबर आणखीन एक व्यक्ती गेलेली होती. आणखीन एक व्यक्तीने पण नोट लिहिलेली होती पण करताना त्या व्यक्तीच्या अगोदर ह्या व्यक्तीने केली आणि दुसऱ्या व्यक्तीने ती केलीच नाही. असं होऊ शकतं की हँडरायटिंग मॅचिंग झालेलं आहे पण दोघं म्हणजे प्रेमी आणि प्रेमिका होते तर त्यातल्या प्रेमिकेनी केली आणि मे बी त्या प्रेमीने केलीच नाही परंतु आता लिहिताना दोघांनी नोट लिहिलेली होती इंडिपेंडंट लिहिली होती. आता दुर्दैव त्याच्या मागं असं आहे की हँडरायटिंग मॅचिंग झालं असं त्याच व्यक्तीची ती होती. हे त्याला आता पर्याय राहत नाही. म्हणजे कधी कधी असं आपण म्हणतो ना की हँडरायटिंग मॅचिंग झालं म्हणजे त्या पोराने कोणी ज्याने नोट लिहिलेली आहे त्यांनी ती नोट लिहिलेली आहे त्याच्या पलीकडं. आता त्याच्या मागची जी रिझन्स असतात त्याला आपण इंटरपर्सनल रिलेशनशिप त्या दोघांमधलं काय होतं कशामुळं काय केलं हे प्रश्न आईवडिलांना खूप पडतात की बाबा आमच्या मुलीने केली तेव्हा त्याची मनस्थिती काय होती. तर त्या नोट्समधनं त्या आम्ही प्रेशर आणि फॉन्ट्स कसे होतात एक साधं सोपं आहे की तुम्ही कोणीही जेव्हा व्यक्त करते असं समोर आणल्यानंतर दोन पद्धती असते. एक तर त्याची मनस्थिती त्याच्या हातामध्ये असते ह्याचा अर्थ लॉंग टर्म त्याच्या डोक्यामध्ये येते. ह्याचा अर्थ तुम्हाला हँडरायटिंगमध्ये फॉन्ट्समध्ये स्लँडमध्ये व्हेरिएशन दिसणार नाही कारण त्याचा स्वतःच्या मनोवृत्तीवर पूर्ण आणि पूर्ण ठाम कंट्रोल आहे. त्यामुळे त्याचा हँडरायटिंगमध्ये तुम्हाला फरक दिसत नाही. पण इमिजिएट इफेक्टने जर करत असाल तर तुमची मनस्थिती त्याच करणाऱ्याची द्विधा झालेली असते. त्याच्या मनावर त्याचा कंट्रोल नसतो आणि मनावरचा कंट्रोल नसेल तर तो हातावर येत नाही. तेव्हा तुम्हाला फॉन्टमध्ये व्हेरिएशन दिसतं स्लँडमध्ये व्हेरिएशन दिसतं बेसलाईनमध्ये व्हेरिएशन दिसतं. आणि जेव्हा आम्हाला स्लँडमध्ये बेसलाईनमध्ये आणि सगळ्यामध्ये व्हेरिएशन दिसतं कारण साधं सोपं आहे की तुम्ही विचार करा की एखादा मनस्थिती कंट्रोल नाही. आपण वेगळं उदाहरण घेऊया की मनस्थिती कंट्रोल नाही त्याने दारू खूप पिले त्याची मनस्थिती कंट्रोल नाही आहे तर तो चालताना इकडं तिकडंच चालणार. तशी नोटमध्ये जेव्हा मनस्थिती कंट्रोल नाही आहे तर हस्ताक्षर जे आपण हाताच्या मसल्समधनं जॉईंट्समधनं येतं तो त्याचा कंट्रोल कमी होतो आणि अक्षर इकडं तिकडं जातात. त्यामुळे आम्हाला कळतं की बाबा ही इमिजिएट कॉलमधनं झाली आहे का लॉंग टर्म झाली. म्हणजे एक इंटरेस्टिंग परत असं म्हणणं शब्द चुकीचं आहे पण काही वेळेला तुमचं काम तुम्हाला इतकं काहीतरी करावं लागतं की कधी कधी मी फक्त 2 ओळीची नोट बघितली आहे. आता ही तुमच्या समोर आपण जी दाखवणार आहे ती 2 ओळीची आहे त्यापेक्षा जास्त नाही पण मी 96 पाने नोट बघितली. 96 पानी म्हणजे आपण 100 पानी वही ज्याला म्हणतोय निबंध नाही निबंध म्हणण्यापेक्षा त्यांनी हे पैसे इथं ठेवलेत ह्या अकाउंटमध्ये हे पैसे आहेत ह्या व्यक्तीने मला त्रास दिलेला आहे मी कापूस भागातला तो होता की बाबा कापसाचा असं आलेलं आहे त्याच्यापेक्षा त्यांनी असं लिहिलं होतं की मी नंतर माझा फोटो मी करायला टाकलेला आहे त्याच दुकानातनं तुम्ही फोटो घ्यावा त्याचा चंदनाचा हार सुद्धा मी आणून ठेवलेला आहे तो चंदनाचा हार घ्यावा आणि तो ह्याच भिंतीवर लावावा. इतकं डिटेलिंग. आता तुम्ही मला सांगा की इतकं जर डिटेलिंग लिहिलंय आता तुम्ही आणि मी एक पान लिहायला सुद्धा आजकाल आपल्याला त्रास होतो. एवढं प्लॅनिंग की मी तर माझा फोटो इथे लावा त्याला हा चंदनाचा हार तुम्ही विचार करा त्याची मनस्थिती करण्याच्या बाबतीत किती ठाम होते. आम्ही तो अर्थ काढतो की एक पान लिहिलं नाही 96 पानं लिहिलं त्याला कमीत कमी 12-14 तास लागले असतील 16 तास 18 तास लागलेले असतील त्याच्या लिहायचं. ह्याचा अर्थ 16-18 तास तुम्ही एकाच मनस्थितीत राहू शकत नाही. मग एकाच मनस्थितीत तो राहत असेल तर काहीतरी दुर्धर रोग झालेला असेल पैशाची काहीतरी खूप मोठी अडचण आहे की त्यातनं तो आता बाहेरच पडू शकणार नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही म्हणूनच प्रकाशीपासून आपण जे सांगतो ना की तात्कालिक कारणं आणि लॉंग टर्म प्लॅन असे तुम्हाला नोटमध्ये व्हेरिएशन दिसू शकतं. आणि मग ते 96 पाने बघितल्यानंतर माझ्यासारखा माणूस नेहमी असं कुतूहल असल्यामुळेच तर मी या धंद्यामध्ये आलो की मला एक माझा स्वभावच कुतूहल असल्याचा आहे की मला नेहमी मानवी स्वभावाचं नेहमी आकर्षण कुतूहल नेहमी राहिलेलं आहे. मूळचा मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे परंतु मला माणसाच्या स्वभावाचं आकर्षण आहे तो असा का वागतो हे कुठं आजही सुटलेलं नाही आहे. त्यामुळे मला ते सह्यांमधनं हस्ताक्षरामधनं ते कळतं असं वाटायला लागलं म्हणून मी त्यात अभ्यासात आलो. पण हे सगळं बघितल्यानंतर असं कळतं की किती वेगवेगळं वैविध्य मध्ये सुद्धा तुम्हाला दिसतं. आणि मग ते आल्यानंतर आता त्यात सगळं लिहिलेलं असल्यामुळे ते घरच्यांनी आता काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु मी म्हटलं ना तुम्हाला की हा कॅनव्हास तुम्हाला या टोकापासून त्या टोकापर्यंत नोटमध्ये बघायला मिळतो. पण मग आता हे झालं नोट पण आता साधे फसवणुकीचं असेल
किंवा फोर्जरी असेल, तर त्याचा ह्या तुमच्या ग्राफॉलॉजीचा कसा उपयोग होतो? म्हणजे गुन्हे सोडवण्यासाठी तुम्ही जेव्हा पोलिसांबरोबर काम करता तेव्हा कसा उपयोग होतो त्याचा? बेसिकली आता समजा आता एक खूप दिवस एक केस आहे. हे मला असं वाटतं की तुमचा पॉडकास्ट सगळेजण भरपूर लोक बघतात म्हणून तुमच्या माध्यमातून मी ही केस मुद्दाम नावासकट जे माझ्याकडे नाव आहे त्याच्या सकट सांगतो. पुण्यामध्ये एक श्रीरंग माधव जोशी नावाच्या नावाने एक व्यक्ती फिरते. त्या व्यक्तीचं एक साधं सोपं काम आहे. तो शक्यतो वयस्कर आणि समजा भिडे माझा आडनाव की 5 शब्दांच्या पलीकडं लेले, काणे, नेने, साने, शिंदे अशा आडनावाची तो माणसं हेरतो की जिथं त्याला जास्त सिग्नेचर करावी लागणार नाही, मोठी सिग्नेचर करावी लागणार नाही. तो त्या वयस्कर माणसांच्या घरी जातो. म्हणजे आता तो कसा जातो आता आम्ही पॅटर्न शोधून काढायचा प्रयत्न केला. हा गेस तुम्ही समजून चाला जे आम्हाला त्या लोकांनी कोणीतरी सांगितलेलं असेल की बँकांची केस करताना त्या क्लायंटशी आम्ही, कारण बँकांचा एक वेगळा प्रकार मी नंतर हे बोलता तुम्हाला सांगतो की बँका माझ्याकडे खूप येतात की काही वेळेला की आमच्या लोकांकडनं चुकीचा चेक पास झाला का हे त्यांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं असतं. पण मग ही जी केस आहे ना, ही मुद्दाम मी तुम्हाला सांगतो की तो येतो, तो वयस्कर माणसाच्या घरी जातो, त्यांना सांगतो की टाटा स्काय किंवा इंटरनेटचं काही ना काहीतरी एक प्लॅन आलेला आहे, तर तुम्ही मला एक 100 रुपयाचा चेक द्या. 100 रुपयाचा चेक द्यायला तुम्हाला तो प्लॅन सोपा मिळतो वयस्कर माणसांसाठी. आला वयस्कर माणसं काही त्यात फशी पडतात आणि चेक बुक ते बाहेर घेऊन आल्यानंतर त्यांना सांगतो मला ग्लासभर पाणी मिळेल का. तर ग्लासभर पाण्याला कोणी नाही म्हणत नाही. चेकबुक चुकून त्या टेबलवरच ठेवलं जातं. तो माणूस पाणी आणायला जातो, तो खालनं 2 लिफ्ट्स त्यातल्या चेकबुकमधल्या काढतो. तो काढल्यानंतर तो 100 रुपयाचा चेक घेतो. आता 100 रुपयाचा चेक घेतल्यामुळे त्याच्याकडे 2 डाटे त्याला मिळतात. एक तर बँक अकाउंट मिळतं आणि ह्या माणसाची सही कशी आहे ती कळते. त्या माणसाची सही केल्यानंतर तुम्हाला पुढचा प्रकार सांगितलं तर सगळ्यांनाच धक्का बसेल की तो बँकेला पत्र लिहितो की हा चेक घेऊन येणारा माझा भाचा आहे, मी बेड रिडन आहे, त्यामुळे मी पैसे घ्यायला येत नाही, पण ह्या माणसाला देऊन त्या पत्राखाली सुद्धा तो त्या व्यक्तीची तशीच्या तशी सही करतो. त्याच्याकडे चेक असतो. चेक असल्यानंतर तो आत जातो बँकेमध्ये आणि सगळ्यात त्याचा चांगुलपणा म्हणा, वाईटपणा म्हणा, तो ₹1,00,000 कधीच पैसे काढत नाही. त्यामुळे आणि त्याचा कॅमेऱ्यामध्ये जो फोटो येतो तो टोपी घातलेला येतो आणि बऱ्याच ठिकाणी त्याने श्रीरंग माधव जोशी नावाने मागच्या बाजूला नाव लिहून व्यवस्थित पैसे काढलेले आहेत. आणि तो एकदा समजा आता मी असं म्हणणं चुकीचं की असं होऊच नाही तुमच्या, तर समजा नौपाडात आलात तर नौपाडातल्या ज्या आजूबाजूच्या 4-5 बँका आहेत त्या 4-5 बँकेमध्ये तो करतो आणि तो जातो. संपला विषय. आता हा प्रकार जेव्हा तुम्ही म्हणता हा येतानंतर आमच्याकडे 2 पद्धतीत येतो की आता ह्यामध्ये कसं होतं की जेव्हा बँकिंग सिस्टीममधनं चेक पास केला जातो, चेक पास करताना त्या व्यक्तीकडनं जो बँकेचा एम्प्लॉई आहे त्याच्याकडनं चूक झाली आहे का हे ॲलिगेशन कस्टमरकडनं केलं जातं की ही माझी सही नाही, मी हे चेक भरलेले नाही आहेत, तर माझे पैसे गेलेले आहेत. मग बँक काय करतं की राजेंद्र हे आमच्या लोकांकडनं झालं आहे का, हे काय झालेलं आहे. पण त्याचं इतकं सहाय्य करायचं तंतोतंत स्किल आहे की त्यामुळे बँक ऑफिसर किंवा जे पास करणारे जे कोणी क्लार्क असतील किंवा त्याला आपण असिस्टंट मॅनेजर म्हणूयात, त्यांच्या त्या सह्यांचा इतकं तो धुळपेक करतो आणि तो निवडतो छोटी नावाचं, छोटी सही असलेली, आणि त्यामुळे त्याचं आजपर्यंत अव्याहत काम चालू असं वाटतं. अजून तो पकडला नाही गेलेला? हा, म्हणजे माझ्यापर्यंत तरी बातमी नाही आली की ह्या नावाची कोणी व्यक्ती पकडली गेलेली आहे. आता हा एक प्रकार झाला. दुसरा एक तर तुम्हाला इतका वेगळा प्रकार फ्रॉड मला बँकिंगमध्ये बघायला मिळालेला आहे की मोठ्या आता नाव घेत नाही, पुण्यातल्या मोठ्या फर्म्स आहेत आणि त्या फर्म्समध्ये पार्टनर असलेली ते शक्यतो तो निवडतो जिथं पार्टनरशिप आहे आणि आयदर ऑफ सिग्नेचर आहे असं तो निवडतो. त्यानंतर तो काय करतो की त्या अकाउंटचा जो बँक असेल त्या बँकेला तो लेटर हेड तयार करतो त्या कंपनीचं. समजा XYZ कंपनी आहे, त्या XYZ कंपनीचा तो लेटर हेड तयार करतो. त्या लेटर हेडवर तो 15 दिवस अगोदर एक पत्र देतो की आजपासून माझा मोबाईल नंबर बदललेला आहे, माझा ईमेल ॲड्रेस बदललेला आहे. हे कॉमन पॅटर्नचं त्याचं पत्र आहे. तो त्या बँकेला जातो, बँक ते लगेच एका मिनिटात ती सही बघतात, सही करून बँक मोबाईल नंबर बदलते आणि ईमेल ॲड्रेस बदलतं. हे बँक आणि ईमेल ॲड्रेस तो का बदलतोय कारण तुम्हाला नंतर लक्षात येतं की ते बदलल्यानंतर तो बँकेला चेकबुकची डिमांड करतो. पण मग तो जो मेसेज असतो तो पहिल्या मोबाईलवर जाणार असेल ना? तो पहिला मोबाईलचा नंबर बदलल्यामुळे आता जो नवीन मोबाईलचा नंबर दिला त्याच्यावर तो मेसेज जातो आणि तो मेसेज चेकबुक मिळाल्याचा पहिल्या नंबरला येतच नाही ना. मोबाईल हा पहिल्यांदा इतका शहाणा आहे, तो मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस बदलतो. त्यामुळे चेकबुक डिलिव्हरी झालंय हे नवीन मोबाईल नंबरला नवीन ईमेल ॲड्रेसला जातं. त्यानंतर त्याचा आणखीन पुढचा प्रकार बघितला ना की कधी कधी असं वाटतं ना की काय लोक असतात, म्हणजे ही बुद्धी जर त्यांनी चांगल्या बाजूला वापरली असतील तर कुठे गेला असता. तो असं बघतो की XYZ कंपनीचं अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये ABC नावाचं कुठल्या सोन्याचं दुकान आहे का.
सोन्याचं दुकान आहे असं तो बघतो, मोठं सोन्याचं दुकान, XYZ कंपनीचा चेक घेऊन तो जातो, रेग्युलर त्या क्रॉस चेक करतो, त्यामध्ये मोठी अमाऊंट लिहितो, मोठी अमाऊंट करून तो सांगतो की ABCला तुम्ही हे पास करा. तिथल्या तिथं इंटरनल पासिंग असल्यामुळे बँकेला पण फारसा संशय येत नाही. ABCकडे ती अमाऊंट जाते. ABCकडे ती अमाऊंट गेल्यानंतर त्याचा एक माणूस तिथं उभा असतो, तो सोनं तिथल्या तिथं विकत घेतो आणि निघून जातो. आता तर ती केस इतकी डोक्यात बसली की मला जर कॅपिटलमध्ये लेटर हेड झाला आणि फ्रॉड असेल तर मी सांगतो, अरे ही लोक आहेत का बघा, आणि असं सोन्यामधनं सोनं नेलंय का. म्हणजे आता काही पॅटर्न, हा खरं फ्रॉड कसा कधी कधी खूप बोलल्याचं टाळायचं पण लागतं, कारण काही झालं तरी गुन्हेगार साक्षर करायचे नसतात. कोणतरी ऐकणारा गुन्हेगार पण असू शकतो आणि त्याला स्किल पण वाढवायचं नाही, म्हणून काही मधल्या ज्या आमच्या प्रॅक्टिस आहेत त्या आम्ही कसं करतो, तर त्याच्यानंतर लक्षात येतं की तुम्हाला काही वेळेला इतकं चॅलेंजेस वाटतं ते की अरे हा माणूस कॅपिटलमध्ये का लिहितो, म्हणजे इथपर्यंत की त्याचा शिक्का सुद्धा आहे ना तो कॅपिटलमध्येच आहे. मग कॅपिटलमध्ये लिहिलं तर तुम्हाला ते कठीण होतं का? नाही, तो लेटर हेड कॅपिटलमध्येच तयार करतो, ड्राफ्टिंग कॅपिटलमध्ये करतो. दुसरं काय होतं ना, तुम्हाला मला स्मॉल केसमध्ये वाचायची सवय असते. कॅपिटलमध्ये जर लिहायला गेला माणूस तर कॅपिटलमध्ये तुम्हाला लिहायची सवय नसतं, तुमचं लिहिणं त्या बँक मॅनेजरला वाचायची सवय नसते. कॅपिटलमध्ये लिहिल्यानंतर तुमचं हँडरायटिंग पटकन मॅचिंग होतं की नाही त्याच्या आयसाईटमधनं येऊन त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचत नाही, आणि मेंदूपर्यंत न पोचत गेलं त्याचा असा संशय फार येत नाही की हे दुसऱ्याचं हँडरायटिंग आहे. तेव्हा कधी कधी कॅपिटलमध्ये लिहिणं म्हणजे असं काही लोकांना खूप, म्हणजे माझ्याकडे आणखी एक खूप मोठा मध्ये माणूस आला होता आणि त्याला स्वतःचं हँडरायटिंग ॲनालिसिस करून घ्यायचं होतं, माझा स्वभाव कसा आहे, आणि त्यांनी सगळं कॅपिटलमध्ये मी लिहिलं होतं. मी त्याला सांगितलं की राजा कधीच कॅपिटलमध्ये लिहू नये, कारण कॅपिटलमध्ये आपण इम्फसाईज करण्यासाठी लिहितो. तू स्वतःला जर जास्त इम्फसाईज करायला जात असेल तर एकदम मराठीमध्ये इंग्लिशमध्ये कुठली म्हणे की उथळ पाण्याला खळखळाट पार किंवा लो टाईड शोज हाय टाईड, तर तसं कारण नसताना करू नको, तू रेग्युलर लिहायचा पॅटर्न कर. त्यामुळे कॅप्समध्ये लिहिणं फार सोपं नाही. म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही आज इतके वर्ष प्रॅक्टिस करताय, तरीसुद्धा तुम्ही एखादं प्रिस्क्रिप्शन कॅपिटलमध्ये लिहायचा प्रयत्न कराल, तुम्हाला जाणवेल की हे खरंच अवघड आहे. मी आज इतके वर्ष प्रॅक्टिस करतोय पण मला पण मी पटकन कॅपिटलमध्ये लिहायला जमणार नाही. हे साधे फॉर्म जे भरायचे आहेत ते फॉर्मसुद्धा कॅपिटलमध्ये भरले जाणार नाहीत. आता ह्या फॉर्मवरची एक केस सांगतो मी तुम्हाला, फॉर्मचं नाव आल्यामुळे, की एक माझ्याकडे केस आली हिंदी फिल्म इंडस्ट्रीमधला एक, परत ते मागचं हिंदी फिल्म इंडस्ट्री म्हणण्यापेक्षा कुठली फिल्म इंडस्ट्री म्हणा तुम्ही, की फिल्म इंडस्ट्रीमध्ये, कारण मी बोलता मुद्दाम चुकीचे रेफरन्स देतो की केसचे माझे कंटेंट आणि माझा क्लायंट कळू नये म्हणून. तर एक फिल्म इंडस्ट्रीमधला मोठा प्रोड्युसर होता. त्या प्रोड्युसरने भारतातल्या एका नामांकित कॉर्पोरेट बँकमध्ये अकाउंट काढलेलं होतं. अकाउंट काढल्यानंतर व्यवस्थित त्याच्याकडे हँडसम पैसे असल्याने त्याने हँडसम पैसे त्या खात्यात टाकलेले होते, आणि त्यात एक महिन्यानंतर लक्षात आलं की आपल्या खात्यातले 50 लाखाचे 2 चेक पास झालेले आहेत, आणि ते चेक त्यांनी दिलेले नव्हते. त्यांनी बँकेकडे गेल्यानंतर त्यांनी दाखवलं ही तुमची सही आहे, ही तुमची जे फॉर्मवरची जी आपण फॉर्म भरतो त्या फॉर्मवरची जी सही आहे ती स्पेसिमन सिग्नेचर आणि तुमची चेकवरची सिग्नेचर मॅच होती आहे, आणि आत्ता तुम्ही जे आहेत तर ते तुम्ही खोटा अर्ज करताय मुद्दाम. असं बरंच बँकांनी त्याच्यामध्ये चाललं होतं. पण नशिबाने त्या काळात तो फिल्म प्रोड्युसर इतका मोठा होता की भारतातला एक जो चांगला ॲक्टर होता तो, असे त्यांनी 2-4 चांगले ॲक्टर घेऊन तो त्या काळात मूव्ही काढत होता. त्यामुळे त्याला बँकेच्या नंतर लक्षात आलं की आपण खूप मोठ्या क्लायंटवर काहीतरी चुकीचं करतो, जसं त्यानंतर लक्षात आलं. मग ती केस त्या काळात माझ्याकडे रेफरन्सला, खूप जुनी केस आहे, माझ्याकडे रेफरन्सला आली. मी बघितल्यानंतर हा जो कॅपिटल आहे ना तो डोक्यात फार गेला, की खालचा जो स्टॅम्प त्याच्या कंपनीचा होता, म्हणजे XYZ फिल्म इंडस्ट्री किंवा त्याचं काय असेल मोठी काय त्याला नावं देत असेल ते, तर त्याने ते नाव दिलेलं होतं, आणि ते जो शिक्का होता तो सुद्धा कॅपिटलमध्ये होता. राजेंद्र भिडे जे पैसे लिहिलेले असतील ते कॅपिटलमध्ये होतं, अमाऊंट अख्खी कॅपिटलमध्ये होती. आणि हे सगळं बघितल्यानंतर कसं होतं की कॅपिटल का असावं, हा डोक्यात प्रश्न पडल्यानंतर लक्षात आलं की काहीतरी चुकते. मी त्यांना विचारलं की तुम्ही तो फॉर्म भरलाय त्याची तुमच्याकडे झेरॉक्स आहे का. कोणी खरं तर करत नाही, बँकेचा धरत नाही, पण लकीली त्याचा तो मोठा प्रोड्युसर असल्यामुळे त्याचा जो असिस्टंट होता, बॉस उद्या रागवेल म्हणून त्यांनी त्याची झेरॉक्स काढून ठेवलेली होती. मग बँकेकडचा फॉर्म घेतला आणि मी बघितलं तर ह्याचा आणि त्याचा काहीही संबंध नव्हता. हे तुम्हाला हे धक्कादायक वाटेल ऐकणाऱ्याला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा. आणि मग लक्षात आलं की हा फ्रॉड कसा झाला असेल. तुम्ही बँक अकाउंट ओपन करताना तुम्ही फॉर्म भरला, तुम्ही ती सही केली, तुमच्याकडे जो अकाउंटचा फॉर्म भरायला पोरगा आला तर तो बाहेर गेला, त्यांनी तो फॉर्म तसाच्या तसा ठेवला, दुसरा फॉर्म घेतला, दुसरा फॉर्म त्या माहितीने पूर्ण भरला, आणि त्यांनी साने नेने काणे जी कोण व्यक्ती होती त्याची त्याच्या पद्धतीत सही केली, मूळच्या मालकासारखी केलीच नाही. जो फॉर्म भरणार होता त्यांनी सहज साने नावाची सही केली,
तो फॉर्म घेऊन बँकेत गेला. बँकेमध्ये साने नावाची जी स्पेसिमन सिग्नेचर होती की आपण ज्याच्यावरून आपले चेक पास होतात, तर हा जो फॉर्म भरला होता तो फॉर्म बँकेकडे होता. त्यामुळे ह्यानी काय केलं, आता ह्याची सही, गुन्हेगाराची सही ऑथेंटिक म्हणून बँकेमध्ये गेली. त्यानंतर त्यांनी चेकबुक मागितलं. चेकबुकचा जो फॉर्म होता त्या चेकबुकवरच्या फॉर्मवर सुद्धा सिग्नेचर मॅचिंग झालं. ह्याला चेकबुक मिळालं. चेकबुक मिळाल्यानंतर ह्यांनी 2 चेक दिले. 2 चेक 50-50 लाखाचे दिले. आणि मग हे सगळं क्ल्यू मिळाला कसं, की कॅपिटलमध्ये लिहायची सवय कोणाला आहे, तर तुमच्या घरात जो फॉर्म भरायला येतो त्याला आहे. आणि ती केस क्रॅक झाली. मी नेहमी सांगतो तुम्हाला की लोक, मला माहिती नाही लोक काय असतात, पण छोट्या छोट्या गोष्टी आणि इतकं सहज असतं. म्हणजे लोकांना असं वाटतं की म्हणजे मी माझं वैयक्तिक सांगतो, मला बाकी कुठल्या फोर्सेसविषयी म्हणायचं नाही, की थोडंसं तुम्ही इन्व्हेस्टिगेशनकडे लाईटली बघितलं ना तर तुम्हाला पटकन क्ल्यू मिळतात. आपण खूप काहीतरी जगात अक्करीत घडलंय आणि आपल्याला काहीतरी फार मोठी जबाबदारी आली नाही. समोरचा पण माणूस आहे ना, तो चुकणारच ना. एक गुन्हेगार जरी आहे तरी तो चुकणारच आहे ना. तुम्ही गुन्हेगार आणि जो तपास करणारा माणूस असतो त्याच्यामध्ये गुन्हेगार हा गुन्हेगार आहे, तो कधीच चांगला होऊ शकत नाही. आणि जो माणूस चांगला नसेल तो चुका करणारच, कारण गुन्हा करताना त्याच्या डोक्यात तो पकडेल का नाही ह्याची पण भीती असते, तर त्याच्याकडे चुकावायची शक्यता जास्त असते. तर हे कॅपिटल मधल्यामुळे ती केस मॅडम क्रॅक झाली. म्हणजे हे सगळं मी सांगितलं ना तुम्हाला, की मला असं वाटतं की माझंच काम मला खूप काही शिकून जातं. ते तुम्हाला एक खूप वेगळं इंटरेस्टिंग केस सांगतो तुम्हाला. म्हणजे हे कामच मला खूप काही शिकवतं, की आपल्याकडे फक्त ती बाल सुलभ कुतूहलपणा तुमच्यामध्ये जिवंत असला पाहिजे. माझं असं नेहमी म्हणणं असतं की सक्सेसला जर सगळ्यात जास्त काही गोष्ट उपयोगी पडत असेल ती म्हणजे क्युरियासिटी. तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये बघा की तुम्ही आज कॉस्मेटिकमध्ये काम करता, तुम्ही स्वतः MBBS डॉक्टर आहात. एखादा चेहरा तुम्हाला चॅलेंज देऊन जातो की नाही बाबा आपण काहीतरी वेगळं आहे यामध्ये. मग तुमचे ठोकताळे असतात. तसे काही वेळेला उलटं होतं की ठोकताळे तुमच्याकडे तयारच नसतं, अचानक काहीतरी वेगळा पॅटर्न येतो आणि त्यातनं तुम्ही शिकता. तसं एकदा काय झालं की एक म्हणजे असं साधारण मी गमतीने नेहमी कोणालाही, माझे मित्र मला कधी कधी येतात, मी नाव न घेता त्यांना किस्से सांगतो. माझा एक मित्र आहे, तो माझ्याकडे दर शनिवारी येतो आणि सांगतो ह्या आठवड्यात काय भारी हॅपनिंग घडलं मला सांग. त्याला ते आवडतं ऐकायला. हे काही लोकांना वेब सिरीज ऐकायला आवडतं पण. आणि मी आजपर्यंत नियम पाळला आहे, मी कुठलाही रेफरन्स शक्यतो जाणार नाही. नावं बदलतो, गावं बदलतो मुद्दाहून. मी ब्लॉगसुद्धा लिहिलं तर त्याच्यामधले नाव बदललेलं असतं, गाव बदललेलं असतं, काहीतरी रेफरन्स बदललेला असतो. शी असेल तर ही केलेलं असतं, ही असेल तर शी केलेलं असतं. तर एवढं सगळं बदलायचं. बँकेची नावं तर घेत नाही किंवा कुठल्या इन्स्टिट्यूटची. तर एक खूप मोठा प्रोफेशनल होता. त्या प्रोफेशनलला एक वेगळीच पत्र यायची. जुन्या काळी आपल्याकडे जी पोस्टकार्ड होती त्या पोस्टकार्डवरनं त्याला, त्याच्या बायकोला आणि त्याच्या वडिलांना पत्र यायची की हा जी व्यक्ती आहे अतिशय नालायक आहे, हां, त्याच्या स्टाफबरोबर त्याचं काहीतरी आहे. आम्हाला हेच वाचायची सवय. तुम्ही हे फार सभ्यपत्र असं आम्ही म्हणतो. आम्ही अक्षरशः शारीरिक अवयवांपासून सगळ्या गोष्टी बघत असतो. घाण किती लिहे. म्हणजे आता माझ्याकडे लेडीज स्टाफ आहे, त्या लेडीज स्टाफला आता काही घाण वाचायला काही वाटत नाही, कारण ती आता बरोबर माझ्यावर 10 वर्ष काम करते. तेव्हा आम्हाला आता घाण काहीच वाटत नाही. आम्हाला ती फक्त अक्षरच दिसतात. म्हणजे ज्या शिव्या बिव्या रेग्युलर असतात त्या पत्रांमध्ये येतात. फार अगदी असं म्हणू नये पण जेंट्स मुतारीमध्ये जी चित्र काढलेली असतात ती चित्रासकट कागदावर आलेलं असतं. असं सगळं लोक लिहितात. तुम्हाला असं वाटतं की कॉम्प्युटरच्या काळात लिहिणं कमी झालं. मला तर असं काही वाटत नाही. लिहिणं कमी झालेलं आहे. आणि अफेअर्सची अगदी म्हणजे तुम्ही, म्हणजे मला असं नेहमी वाटतं ना की तुम्हाला तुमच्या कामातनं आनंद येत असतो म्हणूनच तुम्ही ते काम करता. आणि नशिबाने माझा कुतूहलपणाने मला त्या कामातला आनंद आज गेली 25 वर्ष मिळतोय. तेव्हा मी हे काम मन लावून करतो. ॲक्च्युली माझा या क्षेत्राशी तसा काही संबंध नाही. मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, त्यानंतर मी शुगर फॅक्टरीत कामाला होतो, त्यानंतर माझं स्वतःचं फॅब्रिकेशनचं वर्कशॉप होतं. पण मला असं वाटतं की सायन्समधले जे लॉ आहेत, न्यूटनचे, पास्कलचे, आर्किमिडीजचे, हे सगळे सायकॉलॉजीमध्ये तसे ॲप्लिकेबल होतात. ॲक्शन अँड रिॲक्शन, सेम इन ऑपोजिट डिरेक्शन, मोमेंट ऑफ इनर्शिया, हे सगळं तुम्ही बघा ना, हेच मानवी स्वभाव आहेत. अणुची संरचना बघा आणि तुम्ही, आपण बॉडी लँग्वेजमध्ये शिकवतो किती अंतरावर उभं राहिलं पाहिजे. फर्स्ट पेरिफेरीमध्ये काय इलेक्ट्रॉन्स आणि फर्स्ट पेरिफेरीमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आहेत, ह्याच्यामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन्स आहेत. तेच तुमचं ना अंतर्मन बाहेरमन. तर हे शिकवणं आणि शिकायला मला फार सोपं गेलं इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळे. तर परत त्या विषयाकडे ह्याला पत्र खूप येत होती. पत्र आल्याने अशी फार असभ्य भाषा नव्हते, म्हणजे आमच्या दृष्टीने फार असभ्य नव्हती. किती पत्र हवेत मॅडम, म्हणजे कोणाला प्रश्न विचारला तो सांगेल की एखाद्या व्यक्तीला आयुष्यात 25 किंवा 30 पत्र आली. या माणसाला 400 ते 500 पत्र रोज यायची. आठवड्यात एकतरी पत्र यायचं, 2 आठवड्यातनं 2-3 पत्र यायची. आणि असंच काहीतरी लिहिलेलं की तुमच्या ऑफिसमधल्या टायपिस्ट बरोबरच तुमच्या नवऱ्याचं काहीतरी आहे, किंवा तुमच्या शेजारणी बरोबरच तो परवा पिक्चरला गेला होता, असं लिहिलेलं. असं खूप घाण किंवा अश्लीलच्या अगोदरचं. आणि सगळ्यावर हँडरायटिंग तेच होतं. आता गंमत अशी आहे की हे हँडरायटिंग सगळं एकच होतं. पण तुम्ही विचार करा की माझ्यासारख्या माणसासमोर तुम्ही 300 पत्र आणून टाकलेली आहेत.
नंतर अक्षरं तुमच्या डोळ्यासमोर नाचायला लागतात. बरं क्ल्यू कोणच नाही हे कोणी लिहिलेलं असेल. तुम्हाला गंमत सांगतो की मला असं स्वतःचा देवावर थोडा विश्वास आहे, त्या शक्तीवर विश्वास आहे, कॉस्मिक एनर्जीवर विश्वास आहे. कारण मी आजही कुठलंही काम करताना मी पहिले त्याला आवाहन करतो की नाही बाबा हे काम मी नाही करत, मी फक्त मीडिया आहे, काम तूच करतोय. म्हणजे लोकांचा देवावर विश्वास असतील नसते याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. माझा त्या एनर्जीवर विश्वास आहे. आणि करता करता ते पत्र मी बघत होतो, मला काही सुचत नव्हतं. त्यामुळे मी पत्र असं करताना आपण म्हणतो ना काही सुचत नाही, असं पत्र करत होतो. मला पत्राला एक वास आला. हा, मी दुसरं पत्र घेतलं, दुसऱ्या पत्राला तोच वास आला. तिसरं पत्र घेतलं, तिसऱ्या पत्राला तोच वास आला. चौथं पत्र घेतलं, चौथ्या पत्राला तोच वास आला. सगळ्या पत्रांना आता मी तुम्हाला गंमत सांगतो, जुन्या काळची पोस्टकार्ड असतात ना, ते कागद थोडासा आपण टिप कागद म्हणतो ना, त्या पद्धतीत थोडासा होता. त्याला कॅव्हिटी असते, पिवळं कागद होतं. त्यामध्ये कॅव्हिटीज तयार असतात कागदामध्ये. तर त्याच्यामध्ये तपकीर आत गेली होती. तपकिरीचा वास मला यायचा. तपकीर लिहिणाऱ्या, तपकीर ओढणाऱ्या, तीच ग्रीप पेनाची ग्रीप असते आणि पेनाच्या ग्रीपला ते तपकिरीचं त्याला लागलं आणि मला प्रत्येक पत्राला तपकिरीचा वास यायला लागला. मी त्या माणसाला फक्त विचारलं, तुझ्या आजूबाजूला कोण तपकीर ओढतं? तो म्हणला माझा चुलत भाऊ ओढतो. म्हटलं त्याचं हँडरायटिंग घेऊन ये. तंतोतंत हँडरायटिंग मॅचिंग झालं. ही देवाची कृपा. आम्ही एक्स्ट्राऑर्डिनरी, मी काहीही केलं नाही. त्या चुलत भावानी एवढी पत्र लिहिली, पण कशाबद्दल? त्या दोघांचं जमिनीविषयी काहीतरी विषय चालू होते गावाकडे. म्हणजे त्याला डिस्टर्ब करत राहायचं कायम. पण तुम्ही बघा ना की जर त्यानंतर मात्र मी आता ह्याचा फायदा मला काय झाला ना, की आपण असं म्हणतो की तुमच्या मेंदूमध्ये फक्त 5 गेटवेने अक्कल जाते, त्याला आपण पंचेंद्रिय म्हणतो. मग मी लेक्चरमध्ये आता पंचेंद्रियांचा वापर कसा करायचा हे पण शिकवायला लागलो. आता जर पत्र आलं तर मी पत्राचा आता वास घ्यायला शिकलोय. म्हणजे तुमच्याच फील्डमधली एक केस आली होती की असंच धमकीचं पत्र होतं आणि त्या धमकीच्या पत्राला तुमच्या सगळ्या डॉक्टरांकडे जे आपण त्याला आपण काय म्हणतो, अल्कोहोलचा एक स्पिरिटचा वास होतो. स्पिरिटचा वास त्या कागदांना येत होता. स्पिरिटचा वास येत होता. केस सोपी झाली ना मॅडम. मला कोणीतरी हॉस्पिटल किंवा क्लिनिकमध्ये बसून केस सोपी झाली ना. मग मी आता माझ्या लेक्चरमध्ये जिथं सगळीकडे शिकवतो, यार वाचू नका, फक्त वास पण घ्यायला शिका. कागदाचा पोत बघा. आता एक कागदाच्या पोतवरून आम्ही एक तुम्हाला म्हणजे परत तुम्ही म्हणाल की हे चुकीचं आहे, पण भारी केस आम्ही का म्हणतो, तर त्या केसनी कुठे ना कुठेतरी मस्त काहीतरी शिकवलेलं असतं. एक मराठवाड्यामध्ये एक कॉलेजमध्ये काम करणारे एक प्रोफेसर होते. त्यांचं 3 बेडरूमचं घर होतं आणि त्या प्रत्येक बेडरूममध्ये एक चिठ्ठी पडलेली असायची की जर तुम्ही तुमच्या मोठ्या मुलीचं लग्न केलात तर मी असं टाकीन, मी तसं टाकीन, मी असं करीन, तसं करीन. आणि असं ते कागद, तो स्लाईड मी नंतर तुम्हाला शेअर करीन. आणि त्यानंतर ते असं वेगळंच होतं. मग आता 4 ठिकाणी पडलेली कागद होती. आता पहिला प्रश्न पडतो की तुमचा फ्लॅट आहे दुसऱ्या मजल्यावर, त्या मजल्यावरून प्रत्येक रूममध्ये कागद कसा काय पडू शकतो, हा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे हँडरायटिंग अनालिसिसच्या पलीकडे जाऊन. ह्याचा अर्थ 4 खोल्यांना ऍक्सेस कोणाला आहे? घरातली बाहेरची तर व्यक्ती असूच शकत नाही, घरातलंच कोणतरी. आणि नोटपॅड होतं. आता तुम्हाला कागदांचा तुमचा व्हायचा म्हणजे मी जाणून बुजून आजही तुम्हाला खोटं वाटेल की तुम्हाला स्वतःला अभ्यास करण्यासाठी इतकं प्रगत राहावं लागतं. मी अजूनही स्टेशनरी मार्टमध्ये काही खरेदी न करता जातो, कारण मला नवीन वह्या कुठल्या आल्यात, नवीन कागद कुठले आलेत, नवीन पेन कुठले आलेत, ह्याचं बघायचं असतं. कारण त्याशिवाय तुम्ही अपग्रेड होत नाही ना. आता माझ्या क्षेत्रात अपग्रेड व्हायचं म्हणजे काय, मला हे यासारखं वेगवेगळी कागद वाचायला तर मिळतातच प्रोफेशन, पण स्टेशनरीमध्ये गेल्यानंतर की बाबा हे नोटपॅड आहे, हे नोटपॅड सर्वसाधारणपणे कॉलेजचा प्रोफेसर स्वतः नोट्स काढताना हे नोटपॅड आहे. आणि मग जस्ट एक प्रश्न, तुम्ही स्टेशनरी जाता म्हणून माझ्या मनात आला, मग पेन्सिलनी लिहिलं, शाईच्या पेनानी, बॉलपेननी, आता एवढे प्रकार झालेत, तर फरक पडतो का? नक्की पडतो. आता तुम्ही प्रश्न काढल्या तिथल्या तिथंच उत्तर देतो. बॉलपेन कसं असतं ना, बॉलपेनला थोडीशी मेकॅनिझम वेगळी आहे की असं आपण जर आकार काढला, स्क्रीनवर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. इथं साधारण हा बॉल असतो. आपण जेव्हा लिहायला लागतो तेव्हा बॉल दाबला जातो. बॉल दाबल्या झाल्यानंतर शाई बाहेर येते. शाई बाहेर आल्यानंतर जेव्हा पुढच्या वेळेला तुम्ही लिहिता त्या बॉलवर ऑलरेडी शाई असते. तुम्ही बॉल पेन असेल तर शाई असते. तेव्हा जर तुम्हाला लिहायचा पहिला स्ट्रोक जाड दिसला तर तुम्ही गेस करू शकता हे बॉलपेनने लिहिलंय. आता फाउंटन पेन बरोबर उलटं काम करतो. फाउंटन पेनला जोपर्यंत तुम्ही पेन असं करत नाही या पद्धतीत, फाउंटन पेनला नीब असते आणि पहिल्यांदा ती ड्राय असते. पहिला स्ट्रोक जर तुम्हाला ड्राय वाटला तर याचा अर्थ ते फाउंटन पेन आहे. आता गंमत आहे की आजकाल जेल पेन वापरलं जातं. जेल पेनचा प्रॉब्लेम काय आहे ना, जेल पेन जितकं तुम्ही व्हर्टिकल ठेवाल तितका शाईचा फ्लो एकसारखा खाली राहतो. आपण लिहिता लिहिता पेन असं करतो, विचार करताना असं करतो, तो फ्लो चुकतो. म्हणून जेल पेनने लिहिलेला असेल तर मधल्या 3-4 वाक्यामध्ये तुम्हाला मध्ये आधी ड्राय
शेड्स दिसतील. पेन तिथं शाई पोचत नाही, मग आपण असं असं करतो आणि जेल पेनला आणि मग लिहायला चालू करतो. पेन्सिलचं आता तुम्हाला ज्यांचं ड्रॉइंग चांगलं आहे त्यांना ते, आता मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळे मला B1 HB काय पेन्सिल ते पण अभ्यासातच होतं म्हणून ते लक्षात आले. तर ह्या सगळ्याचा वापर होतो ना, की बॉलपेननी लिहिलं आहे का, मग काय, मग इंक पेननी लिहिलं आहे का, आता आजच्या काळात इंक पेन वापरतो कोण, मग जेल पेन काय लिहिलं आहे, त्याचाही वापर प्रचंड आम्हाला पत्रामध्ये होतो. म्हणून मी सांगितलं ना की मगाशी जो कुतूहल हा शब्द वापरला, तो कुतूहलपणा जेव्हा तुमच्या चौकस बुद्धीकडे जातो, तो अभ्यासातनं जातो, अनुभवातनं जातो. आणि तो चौकस बुद्धी जेव्हा तुमची होते तेव्हा तुम्हाला काम तुमचं आवडायला लागतं, तुम्हाला सोपं वाटायला लागतं. आणि प्रगल्भता म्हणजे काय, की तुम्ही काम करून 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 तुम्हाला येत जाते, आपण त्याला म्हणतो ती प्रगल्भता असते. माझ्यासारख्या माणसाने जर आजपर्यंत 10,000 हँडरायटिंग वाचलं असेल तर मी शिकलो ह्यात काही कौतुकच नाही ना. मला कागदांनी शिकवले. म्हणजे मी अगदी मुलाखतीच्या सुरुवातीला सांगितले, मला कागद शिकवतो, मला कागद माझ्याशी गप्पा मारतो, लिहिलेला कुठलाही कागद माझ्याशी गप्पा मारतो. आणि मग मला कळतं की बाबा हा कागद मारणाराचा याचा नायक कोण आहे. मग अजून असे काहीतरी विचित्र धमकीचे वगैरे पत्र येतात अजूनही म्हणजे? हो, म्हणजे एक असं आहे की काम असते ना, त्यामुळे मला एक अशीच सहज केस आठवते. पुण्याच्या आजूबाजूच्या एका सिटीमध्ये एक हॉटेल आहे, साधारण 4 स्टार हॉटेल आहे. आणि त्या 4 स्टार हॉटेलला एक सुंदर, परत तुम्ही म्हणाल सुंदर हा शब्द पण चुकीचा मला कधी काही वाटत नाही, की काम मला जे सुंदर वाटतं ते काम वाटतं. एक मॅनेजर होता, मी मुद्दाम ते पत्र तुम्हाला वाचून दाखवतो. तूने जुना स्टाफ निकाल के सब अपने मर्जी के लोग और अब चमचे भर दिए, जाने कुछ नहीं आता उनको, क्वालिटी नहीं है और उनको पगार ज़्यादा दिया है, और जो कुछ बाकी बचे हैं उनको बहुत कम पगार देते हो और जल्दी बढ़ाते नहीं. स्टाफ को खाना और चाय नाश्ता कैफेटेरिया में है और HED को खाना देते हो अच्छी जगह. स्टाफ को मशीन का चाय और HED को स्पेशल चाय बना के देते हो और अपने चमचों को साथ बिठा के खाना खिलाते हो. संडे को अब HOD मजा करते, HED लोगों को रात को फ्लेवर्स में चिकन बिरयानी, तंदूर, आइसक्रीम रोज खाते, और कोई स्टाफ किचन में खाता है तो उनको डेबिट मारते हो. आता ह्यातला पुढचा जो भाग आहे ना तो एकदम वेगळा आहे. मी नंतर तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. अगर तुमने सबके स्टाफ को ऐसा सताना बंद नहीं किया तो स्टाफ के खाने में जहर मिला दूंगा, स्टाफ के चाय और नाश्ते में जहर मिला दूंगा, गेस्ट के खाने में या ऑर्डर में जहर मिला दूंगा, रूम सर्विस में जहर मिला दूंगा, नहीं तो ओनर के खाने में ऑर्डर में जहर मिला दूंगा, और फिर HOD के शाम के खाने में जहर मिला के दूंगा. हमने अभी तक कुछ किया नहीं है, लेकिन तुम नहीं सुधरोगे तो हम इसमें से कुछ और कर देंगे. हमने अभी यूनियन बनाने की तैयारी में है और जल्दी ही यूनियन बना देंगे और तुम्हारी कमेटी की वाट लगा देंगे. 1 महीने के अंदर सुधर जाओ, नाही तो मैं जहर का इस्तेमाल करूंगा. आता हे पत्र जेव्हा येतं तुम्हाला, तर परत तेच की मी म्हणलं ना, पत्र माझ्याशी गप्पा मारतं. पत्र गप्पा मारताना सगळ्यात पहिली काय की हिंदीमध्ये पत्र, तुम्हालाही माहिती आहे हिंदीमध्ये दिसते. मग हिंदीमध्ये पत्र गॅरंटेड कोणी लिहिले, तुम्ही पण हिंदीमध्ये लिहू शकता, मी पण हिंदीमध्ये लिहू शकतो. किंवा XYZ कॉन्व्हेंटमध्ये शिकलेलं, इंग्लिश मिडियममध्ये शिकलेलं, हिंदी मिडियममध्ये शिकलेलं, मराठी मिडियममध्ये शिकलेलं, कोणी हिंदी लिहू शकतं. पण आता आम्ही ह्याच्यामध्ये सगळ्यात गंमत, जर तुम्हाला परत गंमत हा शब्द चुकीचा जरी वाटला तरी गंमत म्हणून घ्या, की विष देताना सुद्धा तो हायरार्की पाळतोय. म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे माझ्याकडे, की विष देताना ओनरला सगळ्यात शेवटी, त्याच्यानंतर HODला. म्हणजे HODवर तसं प्रेम आहे ना, ओनरच्या नंतर तो HODला देतो. याचा अर्थ ज्यांनी लिहिले हा HODवर प्रेम करणार आहे. बरं, ज्याला लिहिले ते मगासारखंच तुम्ही जर वर बघितलं तर माननीय XYZ नाव आहे, माननीय का लिहितोय ना, त्याच्या बाबतीत त्याला प्रेम आहे. त्याला विष द्यायची वेळ आली तर सगळ्यात शेवटी देणार आहे, स्टाफला अगोदर देणार आहे, गेस्टला देणार आहे. म्हणजे मी म्हणतो ही हायरार्की विष देण्यामध्ये सुद्धा. बरं, आता गंमत अशी आहे की त्यामध्ये जर तुम्ही बघितलं ना, त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला मसापासून खायचे प्रकार त्यांनी लिहिलेले आहेत. याचा अर्थ तो वेटर असला पाहिजे किंवा कॅप्टन असला पाहिजे. आता ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं, खरं तर सांगावं नाही सांगावं ह्याच्यापेक्षा काहीतरी माहिती असावं म्हणून, की ह्या सगळ्या पत्रामध्ये तुम्हाला फुलस्टॉप दिसणार नाही, दंड दिसतील, उभी रेष. आणि दंड हा फक्त जो हिंदी मिडियममध्ये शिकलेला आहे, ज्याला हिंदी लिहायची रोजची सवय आहे, तोच दंड देऊ शकतो. तुमचा माझ्यासारखा हिंदी लिहिताना, हा गेस आहे परत एकदा, इट्स अ गुड गेस, बट हिंदी लिहिताना आपल्याकडनं कळत न कळत फुलस्टॉप येतो ना, आपण डॉट मारतो. आता हे हिंदी लिहिले, त्यानंतर त्यातले काही हिंदी शब्द त्यांनी करताना त्यांनी व्यवस्थित झर लिहिताना ते व्यवस्थित आलेलं आहे. म्हणजे हे लक्षात आल्यानंतर काम आमचं सोपं होऊन जातं. आम्ही रॅन्डमली मग हे काम आम्ही ऑफिशियल काम म्हणून, इन्व्हेस्टिगेशन म्हणून पण घेतो. नुसतं हँडरायटिंग ॲनालिसिस करत नाही. मग ते काम अख्खं आलं माझ्याकडे, कोणी लिहिलं असेल त्याला आम्हाला पकडून द्याल का. आता हँडरायटिंगच माझ्याकडे असणार, मी त्यातला थोडंफार मला चांगलं कळत असल्यामुळे मी त्याला साधे सोपे मॅनेजरला प्रश्न विचारले की बाबा तुझ्या इथं हिंदी लिहिणारं कोण आहे.
हिंदी मीडियममध्ये कोण शिकले 12वीपर्यंत, त्याच्या पलीकडं नाही. तर ते सगळे रेझ्युमे काढले आहे मी. त्यात एक 4 लोकं आम्हाला मिळाली की 12वीपर्यंत हिंदी मीडियममध्ये शिकलेली आहेत. त्यानंतर मग कॅप्टन कोण आहे, मग कॅप्टन किंवा वेटर कोण आहे. हे वेटरचं फारसं वाटत नाही, परंतु जो कॅप्टन ऑर्डर घेतो त्याचं आहे. कारण झहर आणि हे सगळे वेटर त्या मानाने तसे हे तयार नसतात. आणि वेटरला कुठलाही मॅनेजर जवळ करणार नाही, पण कॅप्टनला जवळ करू शकतो मॅनेजर. फूडचा तो तिथला आहे तो कॅप्टन. आणि असं करता करता एकदम व्यवस्थित हस्ताक्षर त्याचं एकमेकांना 100% मॅच झालं. कोण होता कॅप्टन? जो कोण होता कॅप्टन, जो कोण आहे नाव सांगायचं नाही, तो कॅप्टन जो होता, पण सापडला ना माणूस. मग ते कॅप्टनला पकडलं की नाही? ते माझं काम आहे मॅनेजमेंटला कळवणं, मॅनेजमेंटनी केस करायची नाही करायची. काय होतं ना, आपल्याला असं वाटतं की केस होती किंवा नाही होती, पण इतकं मोठं हॉटेल असतं, त्याचा रेप्युटेशनचा प्रश्न असतो. पोलीस केस समजा केली आणि चुकून, पोलीस करतच नाहीत बातमी लीक, परंतु चुकून झालं ना, हॉटेलचं नाव आलं तर थोडासा त्रास होऊ शकतो की बाबा विष मिळवायचा विषय आहे. मग त्या हॉटेलचा पूर्ण आणि पूर्ण धंदाच कमी होऊ शकतो. म्हणून शक्यतो माणूस पकडल्यानंतर ह्या कामात मला माहिती, कारण हे कॅम्प अख्खा मीच हँडल करतो. केस आम्हीच करू नका म्हणून सांगितलं. माणूस मिळाला आहे ना, काढून टाका, विषय संपवा. कारण ही चर्चा बाहेर नको, कारण विष मिळतं या हॉटेलमध्ये, विष घालणार आहे, हे हॉटेलचा धंदा अख्खा मारून टाकतील, बंद पडून जाईल. त्यामुळं तो जो कोण ओनर होता तो माझ्या ओळखीचा होता, त्याने ते अगदी सेन्सिबली ऐकलं आणि मग त्यामुळे. पण आता हे जे आहे ना, की हे तुम्हाला परत तेच की कागद तुमच्याशी बोलतो. आता हा जर तुम्ही कागद बघितला तर कॉम्प्युटर प्रिंटआउटचा A4 जो कागद असतो, जो रूल नाही तो कागद आहे. आम्ही म्हणतो की तुम्ही कागद पण बघा ना. म्हणजे आता मी जेव्हा पोलीस खात्याला लेक्चर देतो, मी इंडियन मिलिटरीच्या काही भागांना लेक्चर देतो, एअरफोर्सच्या काही भागांना लेक्चर देतो, त्यांना हे काम करताना मी त्यांना सांगतो की समजा एखादी गोष्ट घडलेली आहे या अगदी सुसाईड घडलेली आहे, तर मी त्या आता ट्रेनिंगमध्ये मी त्यांना आवर्जून सांगतो की तुम्ही त्या खोलीमध्ये असलेलं सगळं लहेचं साहित्य उचला, वह्या उचला, पेनं उचला, कारण एखादं पेन मॅच झालं तर काम सोपं होऊन जातं ना. त्याच पेनाने लिहिलं असेल तर त्या पेनवरचे फिंगरप्रिंट्स काढणं सोपं होऊन जातं ना. इंक पेननी लिहिलंय, समजा इंक पेन आजकाल कमी वापरतात, समजा इंक पेननी लिहिली, आम्हाला फायदा झाला त्याचा एका ठिकाणी. इंक पेननी लिहिलेली नोट होती, नशिबाने तो जो कोण अधिकारी होता तो लेक्चरला होता आणि त्यांनी मला विचारल्यानंतर मी त्याला सांगितलं सगळं उचलून आण. म्हणजे आपण असं म्हणतो ना, मारुतीने जे संजीवनी आणायला सांगितलं तर सगळं उचलून आण. आम्ही त्यांना सांगतो सगळं उचलून आण, बाकी माझ्यावर सोपवा. मग अक्षर बघितलं, अक्षर इंक पेनचं आहे, मग इंक पेनवर बघितलं, फिंगरप्रिंट्स मिळाले ना, नाही मिळाल्या ना, त्याचा फायदा झाला ना. पेन आम्ही ओळखल्यामुळं, पेन आयडेंटिटी झालं लिखाणामुळे, आणि लिखाणामुळे पेन आयडेंटिटी झाल्यामुळे पुढं फायदा झाला ना हा. त्यामुळं परत तेच की तुमची चौकस बुद्धी आणि तुमचा आजपर्यंतचा अभ्यास. आणि तुम्ही मॅडम, मी तुम्हाला खरं सांगू की मला खरं घडवलं पोलीस खात्याने घडवलं असं मी आवर्जून सांगेन. की पोलीस खात्यात माझे जे काही मित्र आहेत चांगले, वर्षानुवर्ष मी लेक्चर देतोय. आता मी असं म्हणेन की 2 तपं झाली असतील माझी लेक्चर द्यायला लागलेली. तर ह्या सगळ्यांनी कधी ना कधीतरी ऑफिशियली अनऑफिशियली माझ्याशी याच गोष्टी चर्चा केल्यात. नाही तर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला गुन्हेगारीचं क्षेत्र इतकं अनभिज्ञ होतं की गुन्हेगारी काय, सुसाईड नोट काय माहिती नाही. हस्ताक्षर ॲनालिसिस, मला हँडरायटिंग ॲनालिसिस, हस्ताक्षर विश्लेषण मला जमायचं, परंतु मला कोणीतरी संधी पण द्यायला पाहिजे होती ना. जेव्हा संधी ज्या मिळत गेल्या आणि त्या संधीतनं आता तुम्हाला काय होतं ना, तुम्ही जितकं काम कराल, तुम्ही तर आज इतक्या चांगल्या इंटरव्ह्यू घेता, कारण तुम्ही इंटरव्ह्यू घेतल्यामुळे इंटरव्ह्यू घेत तुमचा एक स्वतःचा बेस तयार होतो, तुमचा एक स्वतःचा पॅटर्न तयार होतो, तर त्याचा फायदा होतो. म्हणून मी असं नेहमी अगदी आवर्जून सांगतो की या सगळ्या ज्या युनिफॉर्म फोर्स आहेत ना, त्यांच्या माझ्यावर प्रचंड उपकार आहेत, कारण मला त्यांच्यामुळे एक्सपोजर मिळालं. नवीन वेगवेगळ्या केसेस बघायला मिळाल्या, काहीतरी होतं ना मिळतं. कधी कधी उलटं पण होतं की चर्चा सगळी केली जाते पण कागद बघायला मिळत नाही. महाराष्ट्रातली म्हणजे आपण असं म्हणूया की फिल्म इंडस्ट्रीमधला एक खूप मोठा सेलिब्रिटी आहे, त्याला कधी ना कधी तुम्ही वाचलं असेल, एक धमकीचं पत्र आलं. तुम्ही सलमान खान बद्दल? नाही, मी कोणाविषयीच बोलत नाही. त्याला सलमानला आलं होतं ना धमकीचं पत्र त्याच्याविषयी. पण आलं होतं, मला नाही ना माहिती त्याच्याविषयी. मला माहिती असतं, माझ्याकडे कागद आला असतं तर मी ठामपणे सांगितलं असतं. ठीक आहे. आणि धमकीचं पत्र येणार माझ्याकडे असं किंवा काय असेल ना, तर आम्ही ते येऊ शकत नव्हतं. मग मी जो कोण काम करणारा होता, आणखीन कोण असेल, म्हणजे मी असं काही हे करत नाही की कधी कधी वकील पण विचारतात. कधी मी त्यांना सांगितलं तुम्ही ह्या पॅटर्नमध्ये बघा. आता तो म्हणला सर तुमच्याकडे पत्र येतं, मे बी त्यांना फार इंटरेस्ट नव्हता ते काम करण्यात. कधी कधी असं पण होऊन जातं. परंतु प्रश्न तोच पडतो की ह्या व्यक्तीला एक साधा सोपा प्रश्न, हँडरायटिंग आत्ता आपण थोडंसं बाजूला ठेवूयात, की मिस्टर एला जर पत्र आलेलं आहे तर मिस्टर एवर नाराज होणारं, मिस्टर एशी जेलस असणारं, मिस्टर एशी दुश्मनी असणारं कोणतरी पाठवतं की नाही. म्हणजे आता हे तर बाकीच्यांची उदाहरणं झाली. मी माझं स्वतःचं उदाहरण देतो. हे काम केल्यानंतर कुठं ना कुठंतरी काही आत्मे दुखवलेले असतात. पण मला एक याच्यामध्ये प्रश्न असा विचारायचा वाटतो की
जर तुम्ही एखादं धमकीचं म्हणा किंवा असं कुठलंही पत्र बघितलं आणि तुम्ही शॉर्टलिस्ट केलं की ह्यांनी केलं असेल हे, तर तो इव्हिडन्स म्हणून कोर्टात जाऊ शकतो का? हस्ताक्षर मान्य झालं तर तो 100% ऍडमिसेबल एव्हिडन्स असू शकतो. हां, तेच मला विचारायचं होतं. मी परत सांगितलं ना, एव्हिडन्स ऍक्ट 45 जो जुना होता, आता त्याचं नवीन मला खरंच नाव आठवत नाही, कारण मी काय तेवढा कायद्याचा तज्ज्ञ नाहीये. पण एव्हिडन्स ऍक्ट 45 त्याला म्हणायचे, त्याला विटनेस ऍक्ट म्हणतात. तर त्यामध्ये मात्र जर हस्ताक्षर मॅच होत असेल तर फार सोपं आहे ना. म्हणजे तुमचं मत हे एव्हिडन्स म्हणून ग्राह्य धरलं जातं. हां, म्हणजे आम्ही लिहितानाच लिहितो, तुम्ही फार सुंदर शब्द वापरला, कारण मताचे 2 अर्थ होतात. पण आम्ही लिहिताना इन माय ओपिनियन लिहितो. या इन माय ओपिनियन हँडरायटिंग इज मॅचिंग, इन माय ओपिनियन हँडरायटिंग इज नॉट मॅचिंग. ओके, म्हणजे तुम्ही असं फायनल ओपिनियन नाही देऊ शकत, पण हे माझं इंटरप्रिटेशन आहे. ओपिनियनच आहे ना, हे ओपिनियनच आहे ना. आणि ते ठामच धरलं जातं एव्हिडन्स ॲक्ट 40. आणि आम्ही जे रिपोर्ट बनवतो ना, मी परत एकदा सांगितलं की मेकॅनिकल इंजिनियर असल्याचा फायदा काय झाला ना, माझं असं म्हणणं असतं की जस्ट सगळे साहेब हुशारच असतात, पोलीस हुशारच असतात, पण सर्वसामान्य क्लायंट जो माझ्याकडे येतो त्यालाही ते पटलं पाहिजे इतकं आम्ही चित्रलिपी, म्हणजे मी मुद्दाम त्याला चित्रलिपी शब्द म्हणतो. मी चित्र काढतो, सहीमधले क्रॉप करतो, ॲटोकॅडमध्ये जातो, ॲटोकॅडमधनं सह्या तोडतो, इकडं करतो, पेंटचं सॉफ्टवेअर वापरतो, त्यातनं सह्या करतो आणि ते सगळं दाखवतो मी कागदावर की बाबा हा स्ट्रोक असा आहे, हा स्ट्रोक असा आहे, की बाबा हे लिहिताना पेन उचललेला आहे, हे लिहिताना पेन उचललं नाही आहे, हे लिहिताना अक्षरं जोडलेली आहेत, हा 2 अक्षरं जोडणारा माणूस आहे. तुम्हाला तुमचं जर सिग्नेचर आपण बघूयात नंतर आवर्जून, तर तुमची सिग्नेचर बघताना मला कळेल की बाबा तुम्ही सिग्नेचरमध्ये किती अक्षरं जोडता, किंवा आता हा तुमच्यासमोर बसले तुमचे जे सहकारी आहेत, तर त्यांचं तुम्हाला तिथल्या तिथं कळेल की बाबा नाही, प्रत्येकाचं एक इंडिव्हिज्युअलिटी असते आणि शेवटी ते मान्य करतो. मग अशी एखादी खूप चॅलेंजिंग केस आली आहे का, की एकदम विचार करून की आता भिडे साहेब आपल्याला बघणार आहेत असा विचार करून कोणीतरी केलंय आणि खरंच चॅलेंज आहे? चॅलेंजिंग असं खरं तर म्हणायला गेलं ना, मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक केस चॅलेंजिंग असते. पहिलं जे मी तुम्हाला वाक्य वापरलं ना, की गुन्हेगार किंवा कोणी लिहिणारा असो ना, तो आपल्यापेक्षा हुशार आहे म्हटल्यानंतर तुम्हाला दडपण येतं. माझं एकदम साधं सोपं आहे, तोही हुशार आहे, मीही हुशार आहे. टॉम अँड जेरीची केस आहे. हां, आपण त्याला पकडायला बसलो ना, आपण पकडायचंच. त्यामुळे चॅलेंजिंग हे ते कामं असतातच. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडं चॅलेंजिंग म्हणण्यापेक्षा मला असं एक आकर्षित करणं हा शब्द, परत मी म्हटलं ना की आमचं कामच वेगळं आहे. पण एक नोट आहे माझ्याकडे, एका गावातनं आली नोट. त्या काळात काहीतरी त्यांच्याकडनं बँकिंगचा काहीतरी इश्यू झालेला होता, 2 पार्टनरने केली. तुम्हाला खोटं वाटेल, ती मध्ये एकाने पूर्ण लिहिलंय की मी ह्या कारणासाठी करत आहे, मी ह्या कारणासाठी करत आहे, हे सगळं त्यांनी लिहिलेलं होतं. आणि त्याच्या पार्टनरने फक्त एकच वाक्य खाली टाकलं की माझंही वरच्याप्रमाणेच म्हणणं आहे, आणि केली. आता हे करताना हा प्रश्न तुम्हाला पडतो ना, बरं नुसतं नाही केलं त्यांनी तारीख लिहिली आणि एकाने लिहिलं 12:04 टाईम लिहिलाय त्यांनी 12:04 सहीच्या खाली, आणि दुसऱ्याने 12:06. मग ते खोटं होतं? नाही, झालेली होती. दोघांनी मग एकाच पत्रात एकाच ठिकाणी सुसाईड केली होती, एकाच पत्रात. फक्त मला इंटरेस्टिंग काय ना, वरच्याप्रमाणेच मला म्हणायचं आहे असं म्हणून त्यांनी ती नोट लिहिली आणि दोघांची एकाच ठिकाणी झालेली होती. तेव्हा आता ह्या चॅलेंजिंग म्हणजे काय, की बाबा मग हा इतका त्याला फॉलो करायचा का, की माझं मत वरच्याप्रमाणेच आहे इतकं, म्हणजे ह्याला नोट लिहायचा कंटाळा आला असं तर म्हणू शकत नाही. परंतु तो ज्याने नोट केली त्याच्यामध्ये इतका चांगला मिक्सअप झाला, त्या दोघांची थॉट प्रोसेस एकदम क्लिअर होती की काय. हा सगळ्याचा तुम्हाला जर विचार केला ना तर चॅलेंजिंग मी म्हटलं ना तुम्हाला मॅडम, हे चॅलेंज तर रोजच कामात असतं, रोजच. तुमच्याकडे ते बॉम्बलास्टच्या पण केसेस आल्या होत्या ना? बॉम्बलास्टच्या केसेसपेक्षा कसं झालं ना, की एका काळी जेव्हा बॉम्बलास्ट होऊन गेले एका ठिकाणी, तर बॉम्बलास्ट झाल्यानंतर काही लोकांनी त्यावेळेला ईमेल केलेली होती आणि ईमेल करून ते असं काही करत होते. तर त्या काळात पोलिसांचं खरंच काम चांगलं चालतं, पोलीस खूप छान काम करतात, सर्वसामान्यांपर्यंत येत नाही. सर्वसामान्यांच्या मनात कारण नसताना हिंदी फिल्ममधली पोलिसांची इमेज असते. पण तुम्ही आणि मी जर आत्ता हसत इंटरव्ह्यू देतो, याचा अर्थ कुठं ना कुठेतरी पोलिसिंग चांगलं आहे म्हणून आपण इतके निर्धास्त आहोत. तर ते काम करताना IP ॲड्रेस मिळाले. पण त्या काळात काय व्हायचं की IP ॲड्रेसला एका इंटरनेट कॅफेमधनं ती काही वेळेला जात होती. वेगवेगळ्या भारतामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये ते IP ॲड्रेस त्यांनी शोधले. IP ॲड्रेस शोधल्यानंतर काही कारणामुळे तिथं ते स्टक झाल्यासारखं झालं. तर स्टक झाल्यानंतर त्या काळात ते इंटरनेट कॅफेमध्ये माणसांना सह्या करून आत पाठवायचे, म्हणजे नाव लिहायचं, सही करायचं आणि आत जायचं, असं त्या काळातला पॅटर्न होता. तर त्या काळात माझ्याकडे ऑफिशियल काम होतं ते, पण बाकीचे काही रेफरन्स देणार नाही मी, की 30 ते 35 ठिकाणचं हँडरायटिंगच्या त्या माझ्याकडे आल्या. त्या नोट्सबुक की तिथं रजिस्टर म्हणूयात आपण त्याला सोप्या भाषेत, आणि त्या रजिस्टरमध्ये एकच माणूस सगळीकडचा कॉमन दाखवणं. मी सांगितलं ना, तुम्ही आव्हानात्मक केस म्हणताना तुम्ही 30-40 तुम्ही विचार करा, एक मोठं रजिस्टर आहे
असे तुमच्याकडे 30-35 रजिस्टर आहेत, पण वेळा माहिती आहे त्यामुळे एकच कागद तुम्हाला बघायचा आहे. तुम्हाला 35 कागदं बघायची आहेत. हां, 35 कागदं बघता बघता तुमच्या डोळ्यासमोर मगाशी वापरलेला शब्द हस्ताक्षर नाचायला लागतं, तुमचं डोकं काम करणं बंद होऊन जातं. मग त्यातनं तुम्हाला कॉमन काहीतरी शोधायचं. मग त्यात लक्षात आलं की गुन्हेगार काहीतरी चूक करतो आणि त्याचा जो मूळचा एक स्वभाव त्याच्यामध्ये येतोच. आणि नशिबाने त्यामध्ये काहीतरी कॉमन सापडलं आणि कॉमन सापडल्यानंतर ज्या सिस्टीमला कळवायचं होतं त्या सिस्टीमला मी ते कळवलं. हो, म्हणजे हे खूप इंटरेस्टिंग आहे की ईमेल होती, हँडरायटिंग नव्हतं, पण त्यांनी एंट्री करताना सगळीकडे एंट्री करताना जे केलं त्यातलं म्हणजे तो जो तपास करणारा ऑफिसर किती हुशार होता याचं तुम्ही कौतुक बघा. की कुठंतरी एका कोपऱ्यात भारतातल्या खूप वेगळ्या स्टेटची केस होती, कुठंतरी राजेंद्र भिडे नावाचा माणूस हस्ताक्षराचा अभ्यास करतो आणि हस्ताक्षराचा अभ्यास करून तो ते कॉमन शोधून देईल असं तो माझ्यापर्यंत पोचला आणि त्यांनी ते काम केलं. त्यामुळे मला असं वाटतं की एक खारीच्या वाटा असं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. खारीच्या शेपटीवरचा एखादा बिंदू आपल्यामुळं जर काही सिस्टीमला मदत झाली तर त्याच्यासाठी मला फार नेहमी बरं वाटतं. नाही, हे खूप म्हणजे हे इंटेलिजंट काम आहे, खूप इंटेलिजंट काम माझ्यापेक्षा त्या व्यक्तीचं आहे ना की बाबा पण आहेच. आयपी ॲड्रेसवरनं त्यांनी ते रजिस्टर उचलून आणून मला द्यायची. हे हे त्याला सुचणं सूचना हे किती खूप महत्वाचं महत्वाचं आहे. आहे. माझं काम मला कागद वाचायची, माझं रोजचंच आहे. म्हणजे लोक म्हणत असतील मी त्यात इंटेलिजंट आहे, प्रॅक्टिसनी झालं असेल बस. एखादी बाई जर रोज पोळ्या करून चांगल्या पोळ्या करते तर त्याला पोळीमधलं इंटेलिजंट म्हणावं इतकं माझं काम माझ्यासाठी रोजचं आहे. तर त्यामुळे क्रेडिट हा विषय त्या व्यक्तीचा जास्त आहे की ज्यांनी त्याच्या डोक्यात आलं आणि त्यांनी ती माझ्याकडे रजिस्टर पाठवली. पण आता असं कधी घडलंय का, म्हणजे असं घडलं असणारच, पण आपण एवढ्या इंटरेस्टिंग केसेस डिस्कस करतोय की अगदी शॉर्टेस्ट टाईममध्ये गुन्हेगार शोधून काढला, अगदी शॉर्ट, म्हणजे काय होतं 1 तास 2 तास 3 तास? काय झालं ना, खूप खूप भारी गोष्ट. म्हणजे तुम्ही म्हणला ना 1 तास 2 तास पण नाही, एका खूप मोठ्या पब्लिकेशन ऑफिसमध्ये जिथं 70-80 लोक कामाला आहेत, हां, तर त्यांचा स्टाफ जो ॲडमिनचा होता त्या ॲडमिनच्या स्टाफला त्या काळामध्ये आता पहिल्यासारखं काही थंबचं नव्हतं. त्या काळात रजिस्टरवर सही करून लोक जायचे. त्या रजिस्टरवर सही करून त्या रजिस्टरवर लिहिलं होतं आय लव्ह यू आर व्हेरी सेक्सी असं वाक्य होतं. हे आमच्या दृष्टीने हे पण डायल्यूट आहे खूप. आय लव्ह यू यू आर व्हेरी सेक्सी असं ते लिहिलेलं होतं. आणि ते पत्र माझ्याकडे आलं, म्हणजे ते लिहिलेलं आलं, त्यांनी मला बोलून घेतलं. मला बोलून घेतल्यानंतर मी तिथं गेलो आणि तुम्ही म्हणाला की पटकन काय झालं. मी सगळ्यांचे आपले खिसे बघत होतो आणि काय माहिती म्हणजे तो माणूस खरंच बिंडोक म्हणला पाहिजे किंवा मी शोधल्यामुळं लकीली माझं नशीब त्या दिवशी चांगलं होतं. ते काळ्या पेनाने लिहिलेलं होतं. मी सहज रँडमली बघितलं एकाच्याच खिशाला काळं पेन होतं, त्याचंच हँडरायटिंग आणलं, मॅच केलं, विषय संपला. काही मिनिटात सोडवली हा, case. म्हणजे मी परत म्हणतो ना की नुसतं हँडरायटिंग नाही ना, तुमची कुतल किंवा काळ्या पेनाने लिहिलं काय तू बोलूच नको ना कोणाची, फक्त बघत जातं एकाच्या खिशाला काळं पेन होतं. मी त्याचं हँडरायटिंग असं जाऊन जवळ बघितलं, मला वाटलं की हे मॅच होते म्हणून आम्ही काय केलं की 35 जणांना बसवलं सगळ्यांना आणि ते लिहायला शब्द येतील असा एक निबंध तयार केला. ते आय लव्ह यू यू आर व्हेरी सेक्सी. तर त्यावेळेला काय समजा मिसेस XYZ लुकिंग व्हेरी हॉट अँड सेक्सी अँड शी लव्स दॅट पर्सन, म्हणजे मला जे लव पाहिजे, सेक्सी पाहिजे, आय पाहिजे, हे सगळ्याचा एक बापरे. पॅराग्राफ तयार केला आपण आणि तो सगळ्यांना लिहायला लावला. आणि सगळ्यांना लिहिलं, मला माहिती होतं या माणसाचं लिहिलेलं आहे, पण आता त्याला असं वाटलं पाहिजे ना म्हणून ते आणलं. म्हणून कधी कधी असं म्हणतो ना आपण की आणखीन एक फार भारी किस्सा सांगतो. एक पुण्यामध्ये नामवंत कॉलेज आहे, त्या नामवंत कॉलेजमध्ये एका फळ्यावर लिहिलेलं होतं की तेरे माँ को कुत्ता डॅश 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 डॅश, तुमच्या मनात घाणीलपेक्षा घाण लिहिलेलं होतं. आणि ते आता माझं काय, मी ते मला म्हणले असं अश्लील काहीतरी लिहिलंय. म्हणलं ठीक आहे पत्र पाठवा. तर त्या कॉलेजचा प्रिन्सिपलचा मला फोन आला की सर पत्र नाही, हे फळ्यावरच लिहिलंय, तर तुम्ही याल का. आणि मला काय माहिती, मला असलं काम मनापासून आवडतं, जरा काहीतरी वेगळं असेल तर मी गेलो कॉलेजमध्ये. मी त्या फळ्याच्या इथं गेलो. माझी उंची मला माहिती आहे, मी 5 फूट 6 इंच आहे. मी हात केला, लिहायला गेलो तर माझा हात पुरत नव्हता. ह्याचा अर्थ मी सगळ्या वर्गात पोरं बसवली. आता बघा गंमत कशी असते. कोणीतरी उंच मुलांनी लिहिलं हा, असेल. मी काय म्हणलं 5 फूट 6 इंचाची जी पोरं ती सगळी बाहेर जा त्याच्या खालची. बघा आता तुम्ही MBA कॉलेजचं कॉलेज होतं, 70-80 पोरं वर्गात असतात, नेहमी पोरं निघून गेली. परत मी त्यांना म्हणलं की सगळ्यात महत्त्वाचं जी महाराष्ट्रीयन पोरं आहेत ती बाहेर जा. तर प्रिन्सिपल मला म्हणतो तू असं का म्हणतो. सर लेट मी मला करू देत काम. फक्त 5 पोरं राहिली शिल्लक आणि 5 पोरांमध्ये एकाचं हँडरायटिंग मॅच झालं. आता तुम्ही म्हणाल महाराष्ट्रीयन लोक मी जायला का सांगितली, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आई बाप ह्याच्याशिवाय घोड्यावरनं असतात, कुत्र्यावरनं असतात. कुत्रं हे UP आणि MP मध्ये वापरलं जातं. ओ माय गॉड. तर हे म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला, फार अवघड नसतं हो काही. आपण ते जितकं सोपं करू ना तितकं तुम्हाला कामाचा आनंद मिळत जातो. तुम्हाला कामाचा आनंद मिळाल्यानंतर तुम्ही अपग्रेड होत जाता. आणि मी तुम्हाला इतकं मोकळेपणाने सगळ्या केस किंवा काही रेफरन्सेस का देतोय, आता मी कधी ना कधीतरी ह्या क्षेत्रातनं बाहेर पडेन, कारण मी आता खूप वर्ष काम करतोय. नाही, आता बरं झालं तुम्ही बोललात.
इतकी वर्ष तुम्ही कधी कॅमेरासमोर आला नाहीत आणि इतकं ओपनली बोलला नाहीत, तर ह्याच्या मागे काहीतरी कारण असेल. म्हणजे तुमचं काम इतकं सेन्सिटिव्ह आहे, तुम्हाला धमक्या तर येतच असतील. म्हणजे इतके दिवस असं एवढं मोठं गॅप का घेतली? आता का अवेअरनेस? मला असं वाटतं की मला लक्षात असेल तर मी नावासकट सांगतो की राजू परुळेकर साहेब जेव्हा ETVला संवाद कार्यक्रम घ्यायचे, तेव्हा संवादमध्ये मी दिलेला तो व्हिडिओचा इंटरव्ह्यू सोडला. तो किती वर्षापूर्वी होता? 2002-2003ला बहुतेक आता झाला म्हणजे असेल. 20 वर्ष झाली. त्यानंतर मी पहिल्यांदा कुठल्या तरी कॅमेऱ्याच्या समोर येतोय. मला आवडतं कॅमेऱ्याच्या समोर जायला, असं काही नाही. आणि तुमचं पुनरागमन सर्व काहीवर आहे, त्याबद्दल धन्यवाद. सर्व काहीला का दिलं तर मला असं वाटतं की मी तुमचे खूप व्हिडिओ बघितले. पॉडकास्ट हा खूप चांगला प्रकार चालवला. जे येतात ते सगळेच चांगले येतात. मला काही कंपॅरिझन कोणाशी करायचं नाही. पण तुमच्यामध्ये एकतर एक वेगळ्या पद्धतीचं समोरच्याला बोलतं करताना तुम्हाला कमी बोलायची सवय. म्हणजे एकतर मला बोलायला लागतं आणि माझा विषय मी बोलल्याशिवाय कळणार नाही. त्यामुळे मी जेव्हा बघतो, मला कोणाची नावं नाही घ्यायची, XYZ कोणाची असतील ते, तर खूप बोलणाऱ्या माणसाला इंटरव्ह्यू द्यायचं मला थोडंसं नको होतं. पण मी तुमचे सगळे व्हिडिओ बघितले. यू आर प्लेझंट पर्सनॅलिटी. त्यात Thank तुमचा you. मुलगा तुम्हाला मदत करतो हे मला असं इतकं छान वाटलं की बाबा इट्स अ फॅमिली टीम टुगेदर. आणि कसं होतं की मी पुण्यात राहतो. पुण्यात राहिल्यानंतर जर कोणीतरी मुंबईचा जर असेल तर मला एक वेगळा रीच मिळेल. रीच म्हणजे लोकांपर्यंत माझं काम बरोबर जाईल. आहे. मग मी विचार केला की आता जर पॉडकास्टला आपल्याला इंटरव्ह्यू द्यायचे आहेत, कारण बऱ्यापैकी काही आजकाल पॉडकास्ट बघून मला पण वाटतं की आपण द्यावेत, कारण आपलं शास्त्र कोणापर्यंत तरी जावं. आणि लोकांना समजलं पाहिजे. हां. आणि काय होतं ना की त्यामध्ये इन्क्लिनेशन होऊन एखादा तरी चांगला विद्यार्थी मला मिळावा अशी माझी इच्छा आहे की बाबा नाही परफेक्ट. की सर, फक्त आता मी असं सांगतो की त्या विद्यार्थ्यामध्ये शिकवायला मी पूर्ण तयार आहे. त्याच्या आईवडिलांकडनं परवानगी पाहिजे इतकं रिस्की काम करायची. हां, तेच मला विचारायचं आहे की तुम्हाला धमक्या येत असतील, कारण हे खूप रिस्की काम आहे, नाही का? तर ती धमकीची तुम्हाला आली आहेत का पत्र? मला असं वाटतं की हा प्रश्न तुम्ही एकाने avoid मला नका करू. एकाने नाही, मी आवड काहीच करणार नाही. तुम्ही इतका छान इंटरव्ह्यू घेताय. मी रेफरन्सेस आणि माझ्यामुळे कोणाचं आबरू नुकसान होणार नाही आणि लोकांना काही केसला डॅमेज होणार नाही याची पूर्ण काळजी घेऊन मी रेफरन्स न देता मी सगळंच बोलायला तयार आहे. हां. धमकीची पत्र मला असं वाटतं की मला 1-2-3 वेळा येऊन गेली तेव्हा मी खूप घाबरलो होतो. इतके वर्ष काम करून मी पण घाबरलो होतो. घाबरल्यानंतर एक माझे खूप चांगले जुने जाणते IPS ऑफिसर आहेत, मी त्यांच्याकडे गेलो. मी म्हटलं सर, तेव्हा मी अजून एक 15 वर्षापूर्वी मला पहिल्यांदा धमकीचं पत्र आलं होतं. आणि पत्र आल्यानंतर की आम्ही तुझं असं असं करू, मी ते वाचलं आणि मी सिरियस झालो, कारण मला हँडरायटिंग कळतं ना, ॲनालिसिस. मी त्या अधिकाऱ्यांकडे गेलो ना, असं ते म्हणजे फाडून टाक. म्हणलं का हो सर? ते म्हणले अरे ते काही लग्नाची पत्रिका आहे का की ह्या व्यवस्था आम्ही लग्न करणार आहे आणि तुम्ही या. मारणारा जर असेल तर तुला कशाला पत्र पाठवेल ना, तो मारून टाकेल ना तुला. हे तुझी मनस्थिती बिघडवण्यासाठी केलेलं आहे आणि तुझी मनस्थिती बिघडवण्यात तू आता तो सक्सेसफुल झालाय. मनस्थिती बिघडवायला तू डिस्टर्बच गेले 2-3 दिवस. आणि मग एकतर तू ह्या कामातनंच बाहेर पड, तुला जर इतकी भीती वाटत असेल तर. मी म्हटलं सर, माणूस आहे, भीती वाटणारच ना. मग काय त्यांनी माझं बऱ्यापैकी बिंग IPS ऑफिसर, त्यांनी माझं चांगलं काउन्सिलिंग केलं. मग नंतर मला समजा कधी धमकीचं पत्र आलं असं वाटलं एखाद्या इन्व्हॉल्वमधनं, तर ते मी उडत पण नाही, मी बाहेरच्या बाहेर फाडतो. पण म्हणजे कुणीतरी ऑनगोईंग केसमधलंच करत असणार ना? हां, म्हणजे आता काय, कोणाचे तरी आत्मे नाराज झालेले असतात माझ्यामुळे. पण भीती नाही वाटत? भीती वाटत नाही, तो माणूस पूर्ण मूर्ख असतो मॅडम. तुम्ही डॉक्टर, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती. फक्त जगातल्या वेड्या माणसाला भीती वाटत नाही. पण एक खूप छान जाहिरात आहे बघा, डर के आगे जीत होती है. भीती वाटली पण त्याला नाही. एक प्रकारचं धैर्य लागतं की हे काम मला आवडतं, मी करणार. मग आणि ह्याच्यामुळे उपयोग, हे लोकांना उपयोग होतोय याचा, नाही मॅडम का? एक खूप जडजड शब्द आहेत असं मला वाटतं की धैर्य लागतं, करेज लागतं. सर्वसामान्य आहे मी मॅडम, आणि सर्वसामान्य माणसं खूप छान काम करतात. माझ्यासारखे करणारे खूप आहेत. हे हँडरायटिंगचं नाही मला माहिती, पण कोणीतरी सर्वसामान्य माणसं असली ना तरी काम सामान्य नाहीये. आपण म्हणजे मी सामान्य नेहमी म्हणूनच म्हणते, करायचं. एक्स्ट्रा ऑर्डिनरी वर्क बाय ऑल ऑफ अस ऑर्डिनरी पीपल. वर्क इज एक्स्ट्रा ऑर्डिनरी. हां, आता म्हणजे कसं आहे ना की हा प्रत्येकाचा बघण्याचा परसेप्शन असतो. म्हणजे आता तुम्ही डॉक्टर आहात, आता तुमच्याकडे कोणतरी खूप मोठा हार्ट सर्जन, न्यूरोसर्जन तुम्हाला माहिती असेल, त्याचं काम रिस्कीच आहे. रोज तो जीवाशी खेळत असतो. त्याची एक चूक वर घेऊन जाईल किंवा खाली ठेवेल, तर तो नंतर सीझन होतो ना, मग त्यात त्याला काही वाटत नाही. तसं आता आम्हाला काही म्हणजे असं मी म्हणतो ना की माझ्या नेणिवा आणि जाणीवा ह्या धमकी आणि ह्याच्यासाठी थोड्याशा कमी झाल्यात. मी म्हणणार नाही माझ्या संपल्यात, पण थोड्या कमी झाल्यात की ठीक आहे, आता आपण आपलं वय झालंय आणि हे झालंय, तर वय झालं म्हणजे अनुभवांचं वय झालं. हा चेहरा तर असं वाटणार नाही वय बी झाल्याचं. याचं क्रेडिट बायकोला आहे माझ्या दोन्ही गोष्टीचं, की खचायला होतं. म्हणजे माझं एक सगळं कोणी या फील्डमध्ये काम करणार असताना त्यांना एक सांगणं आहे
की तुमचं रडणं फक्त तुमच्या उशीला माहिती पाहिजे, तुम्ही घाबरले तुमच्या बेडशीटला माहिती पाहिजे, बाकी कोणालाच नाही. हम्म. एकांतात घाबरा, एकांतात रडा, एकांतात काही पण करा, शॉवर खाली जाऊन रडा, डोळ्यातलं पाणी दिसलं नाही पाहिजे, नाहीतर हा धंदा बंद करा. तुम्हाला जर काहीतरी करज असलेली गोष्ट करायची असेल तर मग मात्र तुम्ही लोकांसमोर येताना सीना ताण के झालं पाहिजे. आणि माझं द्यावं सोडून मॅडम, आता मी सांगितलं ना, मी मिलिटरीसाठी लेक्चर्स देतो आहे. बॉर्डरवर 22-23 वर्षाची पोरं मॅडम फार शत्रूंना अंगावर घेत असतात. आपण किस झाडकी पत्ती आहे त्यांच्यासमोर. खरंय. त्या लोकांना भेटल्यानंतर असं वाटतं की राजेंद्र तू खूप फालतू काम करतोय, लोकांकडे बघ, नाही, बॉर्डरवर असं नाही उभे आहेत, म्हणणार समोर शत्रू आहे, हातात गन आहे, हा जीव कधीही जाऊ शकतो. कमांडोज पोलीसचे काम करतात, एखादा इन्व्हेस्टिगेटर असतो, काही तुम्हाला माहिती नसलेल्या एजन्सीज असतात, त्या गुप्तहेर आपण ज्याला तुम्ही रँडमली नाव देता ते काम करत असतात. मग त्यांच्या मनाने आपण आहे ना, आता मी तुमच्या इथं मस्तपैकी ब्लेझर घालून छान इंटरव्ह्यू देतोय, कुठंतरी माझी रिस्क कमी आहे ना. आणि मला परवा पण एकाने कोणीतरी असंच गमतीत विचारलं होतं की तुझा धंदा रिस्की किती आहे. म्हणलं अगदी सोपं, वायरमनचं काम आहे ना तेवढंच रिस्की. त्याला शॉक वाटायची भीती आहे ना रोज. तर त्याला भीती वाटते तर भीती संपते कधीतरी. आणि असं मी म्हणणार नाही की मला भीती वाटत नाही, परंतु मला असं वाटतं ना की माझ्या कुटुंबाला ह्याचं खूप जास्त क्रेडिट आहे. कारण असं वाटतं की हे काम सगळ्यांनी करावं पण आपल्या नवऱ्याने करू नये. पण माझ्या बायकोने मला कधीच अडवलं नाही, किंवा तिचा स्वभाव माझ्यापेक्षा जास्त ठाम आहे, माझ्यापेक्षा ती जास्त खंबीर आहे. म्हणजे मला जर कधी असं वाटलं की आपण असं म्हणतो ना, कधीतरी रडावं असं वाटलं तर एखादा खांदा असावा आयुष्यात, इतकं नशीब तुमचं चांगलं असावं. ह्या चुकून माझ्या कवितेतलं वाक्य, म्हणजे मी तुम्हाला बोलता बोलता सांगतो, माझं कवितेचं पुस्तक कवी मन दिसतंय मला. कवितेचं पुस्तक पब्लिश करणार, त्यात मी असं लिहिलंय की असा एकतरी खांदा असावा ज्याच्यावर अश्रूचा भार हलका व्हावा, असा एकतरी हात असावा ज्याच्यात दानवाचा अंश नसावा. तर माझ्या मते मला तो घरात बायकोकडे मिळतो की मला, म्हणजे बायकोसमोर मी रडत नाही, कारण परंतु असं तिला कळतं की हा आतनं रडतोय. माझे सासरे चांगले आहेत, माझे वडील चांगले होते, विचारे आता वडील नाही आहेत, ते सगळे मला सपोर्ट करतात. माझी मुलगी खूप चांगली आहे, ती सपोर्ट करते. माझी आई थोडीशी मला म्हणते ह्यातनं बाहेर पड, कारण ती आई आहे, आईचं हृदय वेगळं असतं, आईचं हृदय म्हणजे वेगळं ती असतं, काळजीच करणार नाही हा. का? म्हणजे ती म्हणते की कशाला दुसरं काय तुला नव्हतं काय येत. मी म्हटलं अगं, आणि हा प्रश्न आता तुम्ही विचारायच्यातच उत्तर होतं, मी ह्या क्षेत्रात का आलो मलाच माहिती नाहीये. ते विधिलिखित होतं. मेकॅनिकल इंजिनियर होतो, हे होतो, ते होतो, कुठंतरी हस्ताक्षर विश्लेषणाची आवड निर्माण झाली. मी जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा कुठं नोट्स मिळायचे नाहीत. 100 रुपये तासाला वरून इंटरनेटवर जायचं, इंटरनेटवरनं बाहेरचं नॉलेज डाउनलोड करायचं, ते करता करता करायला लागलो. मग असं लक्षात आलं की परत त्या इंजिनिअरिंगचा फायदा झाला. ए इज इक्वल टू बी असेल तर बी नीड टू बी इज इक्वल टू ए, पण ह्या क्षेत्रात होऊ शकत नाही कारण सायकोलॉजिकल रिडिंग आहे. मग निदान ए इज इक्वल टू बी असेल तर बी इज इक्वल टू सायमल्टेनियसली इज इक्वल टू ए असलं पाहिजे. मी वेगळ्या माणसांकडे जायला लागलो. समजा आता कोण माझा मित्र आहे, मला माहिती आहे की बाबा हा चांगला प्लेयर आहे, चांगला फिटनेस चांगला आहे, मग त्याचं हँडरायटिंग कसं आहे, मग ते मी बघायला लागलो. मग मी त्याला विचारायचो की हँडरायटिंगवरनं मी हे सांगतोय बरोबर आहे का. मी काय करायला लागलो तुमच्या भाषेमध्ये की एक्सरे बघून प्रेडिक्शन करायला लागलो. आणि मग त्यांना विचारायचो, मी सांगतो बाबा आहे का, मग असं करत करत माझ्या नोट्स काढायला लागलो. पण नंतर लक्षात आलं की बाबा आपण हे करतोच काय, हा प्रश्न मला असं वाटतं सगळ्यांना पडला पाहिजे. त्या आयुष्यात तुम्ही काहीही करा, तुम्हाला हा प्रश्न पडला पाहिजे, तुम्ही हे करताय कशासाठी. मला एक इथे आत्ता जो मनात विचार आला की हँडरायटिंग एक्सपर्ट्स खूप आहेत, खूप आहेत. म्हणजे असे काही एक्सपर्ट आहेत की ते सांगतात हे थोडंसं असं करा, हे थोडंसं असं लिहा, मग खाली अशी रेष द्या वगैरे वगैरे. आणि मग हल्ली हँडरायटिंग किंवा तुमची जी सही असते ती बदलून देणारे पण लोक असतात. पण तुम्ही ह्याचा वापर वेगळ्या कारणासाठी करताय. म्हणजे पोलिसांना मदत होते, गुन्हेगार शोधायला मदत होते. तुम्ही ते पर्सनल लेवलवर तुम्हाला कसा सक्सेस होईल. म्हणजे मला हे माहिती आहे की एका मोठ्या हँडरायटिंग एक्सपर्टनी तुमच्याकडनं सही बनवून घेतली, हे मला तुम्ही सांगितलं. हँडरायटिंग एक्सपर्टनी नाही गेले, जी टॉपमोस्ट न्युमरोलॉजिस्ट पैकी कोण आहे किंवा तुम्ही तुमचं आता तुम्ही काय मॅडम नाव लिहिता सहीमध्ये, सांगा एक गंमत म्हणून सांगतो. माझं MS पुराणिक. तर मग मुद्दाहून सांगायचं पुराणिकमध्ये डबल यू टाक, डबल आर टाक, चुकीचं मला वाटत नाही. न्युमरोलॉजीचा त्यांचा अभ्यास आहे, मुद्दाहून सांगतात म्हणण्यापेक्षा अभ्यास करून सांगतात. बरोबर आहे. तर त्यातले जे तज्ज्ञ आहेत लोक, त्यांनी ते एक दिवस, मी माझा कुठेतरी लेक्चर होतं मोठ्या ठिकाणी, आणि मग त्या लेक्चरनंतर ती व्यक्ती माझ्याकडे आली आणि मला म्हणली की राजेंद्र, माझा ह्याचा खूप अभ्यास आहे, परंतु मला स्ट्रोक्स कसे काढायचे ह्याचं मार्गदर्शन तुम्ही कराल का, माझी सिग्नेचर डिझाईन करून द्याल का. आणि मला असं वाटतं की इट वॉज अ रिअली मला असं वाटतं की आयुष्यात जर काही मिळवलं असेल ना, तर आपण एक मोमेंट असतो ना की बाबा अरे हिचं नाव आहे सगळीकडे, म्हणजे फार अगदी अख्खी फिल्म इंडस्ट्रीपासून लोक सगळीकडे येतात जातात त्यांच्याकडे,
आणि मग ठीक आहे, म्हणजे आय टेक इज अ व्हेरी पॉझिटिव्ह. नो बट दॅट इज नाईस. पण मला असा प्रश्न विचारायचा आहे उलटं, की हँडरायटिंग बदललं तर काय बदलतं नक्की? कारण माणसाचा स्वभाव, व्यक्तिमत्व तुम्ही मला मागे सांगितलं की ते सगळं त्या हँडरायटिंगमध्ये रिफ्लेक्ट होतं, बरोबर आहे. पण हँडरायटिंग बदललं, स्ट्रोक्स बदलले, स्पेलिंग एखादं अल्फाबेट जास्त घातलं, नक्की काय फरक पडतो? अल्फाबेट जास्त घातलं तर काय होतं हे सांगू शकत नाही, कारण मी न्यूमरोलॉजीविषयी बोलणार नाही. आता मी थोडंसं वेगळ्या पद्धतीत तुम्हाला सांगतो, की मी तुम्हाला मगाशी जे म्हटलं की माणसाला कळलं पाहिजे की आपण हे कशासाठी करतोय. मी तुमच्या उत्तरापर्यंत ह्याच मार्गात नाही येतो, की मला असं लक्षात आलं की मी दुसऱ्यांना कोणाला इम्प्रेस करण्यासाठी करतोय का, तर नाही. मला दुसऱ्याचा स्वभाव जाणून घ्यायला आवडतं, म्हणून मी हँडरायटिंग ॲनालिसिस करतोय. हँडरायटिंग ॲनालिसिस करून घेणं माझ्या लक्षात आलं की मग आपल्याला स्वभाव कुठं कळतोय, स्वभावाविषयी आपला अभ्यासच नाही आहे काही, हे मला कळतंय. मग मला लक्षात आलं की प्रेम, माया, मोह, करुणा, दया, किणव हे सगळ्या एका शेडमध्ये जाणार आहेत. इंग्लिशमध्ये सांगायला गेलं तर ऑप्टिमिस्टिक आहे, कॉन्फिडंट आहे, ओव्हर कॉन्फिडंट आहे, इगोइस्टिक आहे. हे वेगवेगळ्या शेड्स आहेत ना. त्या शेडला तुम्हाला टर्मिनॉलॉजी माहिती पाहिजे की बाबा हा ओरेटर चांगला आहे, हा स्पीकर चांगला आहे. दोन्हीमध्ये फरक आहे, स्पीकर वेगळा आणि ओरेटर वेगळा. तर ह्यातल्या तुम्हाला शेड्स कळल्या पाहिजेत. आईचं असतं ते माया असते, बायकोचं प्रेम असतं, गरिबाची आपल्याला किणव येते, दया आपल्याला चांगल्या ह्याच्यात नाही. ह्या तुम्हाला शेड्स कळल्या पाहिजेत. मग मी ती टर्मिनॉलॉजी शिकण्यासाठी चालू केलं. मी स्वभाव म्हणजे काय केला अभ्यास चालू. मग मी सायकोलॉजीचा अभ्यास करायला लागलो. मग सायकोलॉजीचा अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की सायकोलॉजी होतीच कशी माणसाची तयार. मग आपण त्याला IQ, EQ आणि आजकाल 2 प्रगत शास्त्र आहेत की त्याला SQ म्हणतो आपण, सोशल क्वेश्चन. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा मी आता अभ्यास करतो, मी लेक्चरमध्ये शिकवतो, त्याला कल्चरल क्वेश्चन म्हणतो आम्ही, CQ. तर ह्या CQचा कुठं ना कुठेतरी तुमच्या सायकोलॉजीवर परिणाम होतो. लहानपणापासून तुमच्या घरात जर नॉनव्हेज करत असतील तर तुम्हाला नॉनव्हेजविषयी काहीच वाटत नाही, तुम्ही नॉनव्हेज सहज खाऊ शकता. परंतु एखाद्याच्याकडं जर अंडंसुद्धा खात नसेल तर त्याला नॉनव्हेज खाण्याच्या शेजारी बसलं. आता कल्चरल प्लस सोशल इम्पॅक्ट आहे ना त्याच्यावर. बरोबर आहे. कल्चरल पण सोशल इम्पॅक्ट आहे. मग मी त्याचा अभ्यास करायला लागलो. मग माझ्या नंतर लक्षात आलं की कल्चर कसं घडतं. तर कल्चर इज अ हिस्टॉलॉजिकल जॉग्राफिकल हिस्ट्री आहे. की जेव्हा आपण जिलेबी हा शब्द आपल्या लग्नात सर्रास मिळतो, पण जिलेबी हा अरेबिक आहे पदार्थ. म्हणजे माझा त्याचा अभ्यास नाही, पण मी उदाहरण म्हणून सांगतो की अरेबिक पदार्थ आहे. मग त्या संस्कृतीने कुठं ना कुठेतरी, मी आक्रमण हा शब्द कधीच वापरणार नाही, ती संस्कृती कुठं ना कुठेतरी आपल्यामध्ये मिक्स झाली. याचा अर्थ तो कल्चरल क्वेश्चन तुमच्या. मग मी हिस्ट्रीचा अभ्यास करायला लागलो. कुठनं हिस्ट्री आली, काय काय आलं, कसं. मग असं मला वाटतं की ह्या सगळ्याचा एकत्रित अभ्यास केल्यानंतर आणखीन एक चांगलं सायन्स आहे, त्याला न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्राम, NLP असं लोकल भाषेमध्ये बोललं जातं. मी NLPचा अभ्यास करायला लागलो. मग NLPमध्ये काय सांगितलं जातं, तुमच्या मेंदूला ज्या कमांड द्याल त्या तुमच्याकडे अस्तित्वात नंतर यायला लागतात. मग जेव्हा मला स्वभाव तुमच्या हस्ताक्षरानं कळतं आणि मला वाटतं की या तुमच्या स्वभावात थोडंसं आपण अल्ट्रेशन केलं पाहिजे. फार मोठं कोणाचंही, तुम्ही जर आज माझ्यासमोर डॉक्टर बसलात आणि तुम्हाला काहीतरी नाव आहे, तुम्ही फेमस आहात, तर तुम्ही मला सही दाखवता आणि मला किती अक्कल आहे म्हणून मी तुमची अख्खी सही बदलायची नसते. त्यातला म्हणजे एक खूप छान शब्द आहे की शिल्पकार आणि मूर्तिकारमधला फरक काय आहे. मूर्तिकार काय करतो की असलेल्या साच्यामध्ये येईल त्या पद्धतीची माती टाकतो आणि मूर्ती बाहेर काढतो. शिल्पकार काय करतो, त्या दगडातलं कमीत कमी काढतो, मग त्यातनं गाढव होऊ देत, हां, किंवा हत्ती होऊ देत, किंवा एखाद्या देवाची मूर्ती होऊ देत, तो त्या दगडाची इंटेन्सिटी ओळखतो, दगडामध्ये असलेलं सौंदर्य सोडतो आणि यातनं काय उडवलं पाहिजे एवढाच अभ्यास करतो आणि ते उडवतो. तसं माझ्यासारखा माणूस जेव्हा सिग्नेचरचं करतो, तर तुम्ही फेमस आहात, तुमचं नाव आहे, तुम्हाला सोशल स्टेटस आहे, तर मी तुमच्या सहीशी नाही खेळलं पाहिजे. फक्त एखाद दुसरा की बाबा नाही, हे कमी केलं तर अजून प्रसिद्ध व्हाल, तर ते मी तुम्हाला सांगून करतो. आता हे सांगून केल्यामुळं काय होतं, तुमच्या मेंदूमध्ये जातं की मी जर असा काढला तर आय कॅन बी बेटर ओरेटर, यू आर अ गुड ओरेटर. पण मी एक्झाम्पल म्हणून सांगतो, आय कॅन बी द गुड ओरेटर. किंवा नाही, माझा कॉन्फिडन्स लेवल आहे चांगला, पण मी जर तुमच्या पुराणिकमधला आर जर मी तुम्हाला असं सांगितलं, आर असा काढा, तुम्ही पी मोठा काढा, म्हणजे तुम्हाला तुमच्याविषयीचा कॉन्फिडन्स वाढेल. तर तुम्ही हे करताना तुमचा इनर व्हॉइस, तुमच्या इनर सायकोलॉजीमध्ये जो गेलेला असतो तो तुमच्यामध्ये रिफ्लेक्ट व्हायला लागतो आणि मग तुमच्या पर्सेंटेजमध्ये तो फरक पडायला लागतो. तर मी माझा स्वतःवर केलं. मी पहिल्यांदा RS भिडे नावाची सही करायचो, अतिशय गिचमिंट सही होती, पण आता मी ओपन राजेंद्र भिडे म्हणून सही करतो. आणि त्यामुळे तुम्हाला मोकळेपणाने मी सगळ्यांशी बोलू शकतो, मोकळेपणाने काम करू शकतो. मला असं स्वतःमध्ये मी पहिला, हे बघा, शेवटी प्रयोग करायचा तो स्वतःवर करायला पाहिजे. म्हणजे मी माझी सही बदलली, मग माझ्या सन्मानीने बायकोची सही बदलली. मला हा प्रश्न सगळीकडे विचारतात, अरे तू घरी जाऊन बायकोचं हँडरायटिंग बघतो का. हां, आता इतकं सवय झालं. म्हणजे माझं तर ह्याच्या पलीकडे म्हणणं की एक वेगळ्या पद्धतीची प्रॅक्टिसला लोक माझ्याकडे आपणून यायला लागलेत की तुम्ही काय करताना पत्रिका जुळवता लग्न ठरवताना. तर आम्ही हँडरायटिंग पण जुळते का हे बघतो. म्हणजे हँडरायटिंगमध्ये म्हणजे नवऱ्याची होणारं सायकोलॉजी कळली पाहिजे ना तुम्हाला,
की त्याची सायकोलॉजी ही आहे किंवा आता तुमचं ठरून लग्न आहे की हा मुलगा का हा मुलगा, त्याचं हँडरायटिंग आणा, त्याची सायकोलॉजी समजून घ्या. नाही, ही तुमच्या मुलीशी नाही मॅच होते, तो पटकन व्यक्त होतो, तुमच्या मुलीला आवडत नाही पटकन व्यक्त झालेला किंवा तिला व्यक्त झालेलं आवडतं. मग हे हँडरायटिंग मॅचिंगमधनं कळलं तर फायदा होता. तशी प्रॅक्टिस असते. लोक येतात, आवर्जून येतात की बाबा असं आहे की आम्ही असे 5 मुलं निवडलेली आहेत, ह्यातला कोण. मग मी सांगतो हँडरायटिंग घेऊन या, हँडरायटिंगवरनं आपण मॅचिंग करून देतो. किंवा काही वेळेला उलटं म्हणजे आता कालच एक फोन आला की सर माझं असं हँडरायटिंग आहे आणि माझी सिग्नेचर मला बदलायची आणि मी सगळं गुगल महाराज म्हणूयात आपण, गुगल महाराजांची कृपा आहे माझ्यावर, तेव्हा त्यांनी माझं नाव शोधलं आणि त्या माझ्याकडे आल्या. तर मी त्यांना सांगितलं की असं बदल करा, असं करा. द पर्सन वॉज व्हेरी मच हॅपी की तो म्हणला सर तुम्ही हँडरायटिंग ॲनालिसिस करताना मला माहिती नसलेल्या माझ्यातल्या इतक्या तुम्ही गोष्टी मला सांगितल्या की मी त्यांना बोलता सांगितलं की अरे तुम्ही जर हे सगळं बंद केलं आणि तुम्ही त्या माझ्याकडे आल्या होते की मी MBAला जाऊ का नको. मी त्यांना सांगितलं की तुमचं हँडरायटिंगवरनं मला कळतं की कॅलिग्राफिक हँडरायटिंग होतं तिचं, त्याला आपण कॅलिग्राफिक म्हणतो. तर कॅलिग्राफिक हँडरायटिंग होतं आणि लँग्वेज खूप चांगली होती. म्हणणार तुम्ही रायटिंगचा कोर्स का नाही करत बाहेर जाऊन, त्या व्यक्तीकडे पैसे आणि फॅमिली बॅकग्राऊंड खूप चांगली. मी म्हटलं बाहेर किंवा मुंबईमध्ये ज्या मोठ्या स्टुडिओवाले आजकाल कोर्सेस घेतात तर रायटिंग स्क्रीन प्लेचं काय करायला लागत नाही. तर ती म्हणते सर मला लहानपणापासून हे करायचं आहे पण आत्ता तुम्ही सांगितल्यामुळे मला ते करायचंच आहे आता. अरे वा, तर ते हँडरायटिंग ॲनालिसिसचा फायदा होतो. खूप छान. राजेंद्रजी, खूप मजा आली एवढ्या तुमच्या केसेस. आणि फक्त आता ते गुन्हेगारी नाही तर तुम्ही आता नवीन आणखीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे लोकांना दोन व्यक्तींचं जुळतं आहे की नाही, स्वभाव कसा आहे, असं त्याचं तुमचं क्षेत्र मला वाटतं तुम्ही हळूहळू वाढवत नेलेलं आहे. तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप नवीन मला शिकायला मिळालं, मजा आली खूप. थँक्यू सो धन्यवाद. मच. मला मी सांगितल्याप्रमाणे की आपल्या चॅनलला इंटरव्ह्यू देणे मला मजा आली कारण मी तुमच्या अगोदरचे इंटरव्ह्यू सगळे बघितलेले आहेत आणि आपण केलेला अभ्यासात सर्वसामान्यांच्या मदतीला यावा म्हणून कुठं ना कुठंतरी मी व्यक्त होणं गरजेचं होतं की ह्यातनं काही लोकांना ज्यांना खरंच गरज आहे, कोणाला धमकीचं पत्र आलं असेल किंवा आजूबाजूला सुसाईड झाली असेल, कळत नसेल काही कारण, तर मी जे 20 वर्ष थांबवलं होतं की मी लोकांपर्यंत पोचायचा जास्त प्रयत्न करत नव्हतो, पण मला माहिती आहे की यू आर अ सक्सेसफुल पॉडकास्टर. तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत मी पोचीन. परत एकदा तुम्हाला, तुमच्या टीमला मनापासून शुभेच्छा आणि मनापासून धन्यवाद. थँक्यू. प्रेक्षको, आज राजेंद्रजींनी आपल्याला एवढी उपयुक्त आणि एवढी अशी इंटरेस्टिंग अशा केसेस पण डिस्कस केल्या, एवढी छान माहिती दिली. तुम्हाला जर काही माहिती हवी असेल, तुम्हाला त्यांचा गायडन्स हवा असेल, मार्गदर्शन हवं असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि मला असं वाटतं त्यांनी हे पण सांगितलं की कोणाला खरंच हे शिकण्यामध्ये रस असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. राजेंद्रजी शोधात आहेत एका चांगल्या विद्यार्थ्याच्या की जो त्यांचा वारसा पुढे चालवेल. नक्कीच, नाही का? अगदी बरोबर. आणि आज फक्त ते मला असं वाटतं की फक्त स्वतःसाठी याचा उपयोग नाही करते तर ते लोकांसाठी त्याचा उपयोग करतात आणि हे मला सगळ्यात जास्त आवडलं. तर प्रेक्षको, हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. कोणाला मदत होईल आपल्याला सांगता येणार नाही. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व काहीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी अजून एखाद्या नवीन विषयासोबत, एका इंटरेस्टिंग गेस्टसोबत, सर्व काहीमध्ये.